ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। तुम्ही पण माझ्याबरोबर कीर्तन करू शकता। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण कृष्णा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे कृष्ण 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 कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण सगळ्यांना। हरे हरे कृष्ण कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्ण हरे सगळ्यांना मी थोडा वेळ म्यूट ठेवते, मग अध्यायाच्या शेवटी सगळ्यांना अनम्यूट करेन मी। हरे कृष्ण। पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे। या 14व्या आणि 15व्या अध्यायामध्ये आपण आता भगवद्गीतेच्या सांगतेकडे चाललेलो आहोत। त्याच टप्प्यावरती आपण या अध्ययन वर्गाचा जो सुरुवात केलेली आहे, आज पहिला अध्याय आपण 14व्या आणि 15व्या अध्यायावर आहोत। खूप आनंद आहे। हा द्विगुणी शतगुणी आनंद या भगवंतांना आहे। आता असं हे सुंदर राधा गोविंदांची आणि खाली गौरनितायांची अशी सर्व प्रभुपादांचं अशी सर्व गोष्टी सर्व याला आपण नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया। मग इस्कॉन मंगलोरचे हे सुंदर असं मूर्ती आहेत आणि खूप सुंदर सजवले जातात। प्रत्येक दिवशी मी तुम्हाला ग्रुपवर शेअर करत असते की रोज नवीन-नवीन सजावट असते. रोज नवीन-नवीन फुलांनी आणि निरनिराळ्या वस्त्रांनी खूप सुंदर अशी रचना आणि सजावट केलेली असते। भगवंतांना खूप सुंदर असं राधा आणि गोविंदांना खूप सुंदर रीतीने सजवलं जातं आणि इतकं हे मनमोहक रूप आणि अक्षरशः बघत राहावं म्हणजे आपण इतकं की खरोखर दृष्टी हलत नाही इतकं सुंदरपणे आणि प्रत्यक्ष बघितलं तर खरोखर म्हणजे आपल्या डोळ्याचं पारणच फिटतं. इतकं हे सुंदर दर्शन घेतल्यानंतर खूप आनंद वाटतो। श्रीला प्रभुपादांना आपण साष्टांग दंडवत करूया, त्यांचेही आशीर्वाद घेऊया। श्री नामनिष्ठ प्रभूजी मंदिराचे अध्यक्ष त्यांनाही मी माझा साष्टांग नमस्कार करते आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आपली 33वी बॅच लवकरच सुरू होतीये भगवंतांच्या कृपेने, भगवंतांच्या आशीर्वादाने। ही बॅच 6 फेब्रुवारीला सुरू होणार आहे। ज्यांना इच्छा असेल ते पुन्हा 13व्या या 18 दिवसाच्या अध्यायामध्ये कोर्समध्ये पण येऊ शकतात आणि दुसऱ्या लेव्हलची लिंक जी आहे ती मी आज शेअर करेन। जानेवारीसाठी जी लिंक आहे, दुसऱ्या लेव्हलसाठी तुम्ही रजिस्टर करू शकता, जो वर्ग 29 तारखेला सुरू होणार आहे। आपला 18 दिवसाचा अध्याय आता या 26 किंवा 27ला पूर्ण होईल आणि त्याप्रमाणे तुम्ही 29ला लगेचच तुमचा शनिवारी माताजी मला वाटतं थोडंसं इंट्रोडक्शन असेल, ओळख असेल आणि त्यानंतर तुमचा भगवद्गीतेचा दुसऱ्या टप्प्यावरचा वर्ग सुरू होतील।
आणि नक्कीच ज्यांना इच्छा आहे, जसं लीनल माताजींनी इच्छा व्यक्त केली आहे, की ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये हे प्रश्न येतात पुढचे, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथे अजून विश्लेषित स्वरूपामध्ये दिली जातील. कारण जसं मी म्हटलं, की भगवद्गीता ही खूप सखोल आहे हो. की पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, मग अनेक इतरही पुस्तकं आहेत, जे नेक्टर ऑफ डिव्होशन, जे अ, अ, उपदेशामृत आहे, भक्ती रसामृत सिंधू आहे, त्याच्यानंतर ईशोपनिषद आहे. या सगळ्याची भगवद्गीतेशी संलग्नता आहे. आणि मग प्रत्यक्ष भागवत, जे भागवताचं ज्ञान आपण घेतो. सकाळी 8 वाजता नामनिष्ठ प्रभू इंग्लिशमध्ये असतं. संध्याकाळी 7 वाजता किरण प्रभूजींनी लिंकमध्ये टाकली होती. ती गौरी श्याम प्रभूजी घेतात भागवताचा क्लास. अजूनही इतर लँग्वेजेसमध्ये, पण आपल्याला मराठी किंवा हिंदी जर हवं असेल, इंग्लिश हवं असेल, तर भागवताचा क्लास अजून मराठीमध्ये सुरू करण्याचाही माझा मानस आहे. आणि आपल्या सगळ्या टीमच्या सहकार्याने निश्चित आपण तो लवकरात लवकर सुरू करण्याची खूप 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 प्रामाणिक इच्छा आहे. भगवंतांच्या कृपेने निश्चितच ती लवकरात लवकर अंमलात आणू, ही मला खूप खात्री वाटते. आणि अशी सगळी माहिती मी जसं व्हॉलंटिअरिंगची माहिती दिलेली आहे, दानाबद्दलची माहिती दिलेली आहे. जसं मी म्हटलं, की नामनिष्ठ प्रभूजींचं हे मंदिर उभारण्याचं स्वप्न आहे. लवकरात लवकर 23 साली मंगलोर इथे खूप सुंदर असं हे मंदिर उभारलं जाणार आहे. जिथे प्रत्यक्ष आध्यात्मिक स्वरूपावरती एक युनिव्हर्सिटी लेव्हलचा म्हणजे अभ्यासक्रम, जसा हा अभ्यासक्रम ऑनलाईन चालू आहे, तसा तिथे प्रत्यक्ष अनेक रूम्स बनवले जात आहेत आणि खूप सुंदर दालनं बनवली जाणार आहेत, की जिथे प्रत्यक्ष आध्यात्मिक असं सगळं अध्ययन केलं जाणार आहे. प्रभूजींचा खूप सुंदर मानस आहे. प्रभूजी प्रत्यक्ष स्वतः IIT मधले बीटेक आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःला इस्कॉनमध्ये वाहून घेतलेलं आहे. आणि जे काही त्यांचं ज्ञान आहे, या सगळ्यांचे ज्ञानगुरू आणि ते शिक्षा गुरु आहेत सगळ्यांचे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक जवळ-जवळ 500 शिक्षक आज हे ज्ञान सगळीकडे संपादन करतायत. खूप आनंद आहे. आणि आज या 12 लँग्वेजेसमध्ये हे ज्ञान जवळ-जवळ 7.5 लाख लोकांपर्यंत भगवद्गीतेचं हे ज्ञान खूप खेद हाच वाटतो, की 18 दिवसामध्ये बरेच जण सोडून जातात. मला नेहमी हा प्रश्न पडतो. म्हणजे कुठेतरी कमतरता माहीत नाही म्हणून आम्ही दर दिवशी विचारत असतो. प्रयत्न हा आहे, कुठेतरी ज्ञान आहे हे जर सांगण्याची काही पद्धत, आम्ही म्हणूनच आमची व्हॉलंटिअरिंग फॅसिलिटेटर टीम जी आहे ती प्रत्येकाच्या संपर्कामध्ये असते. मग कुणाला वेळेअभावी, कुणाला स्वतःच्या कमिटमेंट अभावी या गोष्टी नाही अटेंड करता येत. परंतु इतर काही फीडबॅक असतील तर नक्की द्यावे. कारण कधी-कधी एखादा अध्याय मला स्वतःला सुद्धा जाणवतो, की मी कधीतरी अप टू द लेव्हल, म्हणजे नॉट अप टू द, बट कुठेतरी ज्ञान म्हणजे मी स्वतःला खूप प्रयत्नपूर्वक कंट्रोल का करते? कारण हे कुठेतरी प्राथमिक स्वरूपात आहोत आपण. म्हणून कुठेतरी वेळेच्या अभावी मग ते ज्ञान थोडंसं कुठेतरी कट डाउन करायला लागतं. पण म्हणूनच या दुसऱ्या लेव्हलला नक्की तुम्ही प्रयत्न करा आणि तुम्हाला अजून सखोल ज्ञान घेण्याची इच्छा असेल, तर 18 दिवसाचं हेही कंटिन्यू करू शकता. दुसरी लेव्हलही, कारण दुसरी लेव्हल ही फक्त 1 दिवस असणार आहे. रविवारी 3 ते 5 हा वर्ग अन्वया माताजी घेणार आहेत आणि निश्चित तुम्ही याच्यावर रजिस्टर करू शकता. मी आजच ती लिंक प्राची माताजींना सांगितलंय आणि त्या पाठवतील. मी संध्याकाळी चेक करीन, नाही तर त्याप्रमाणे तुम्हाला परत पाठवली जाईल. तर ज्यांना रजिस्टर करायचं आहे ते त्या लिंकवर जाऊन रजिस्टर करू शकतात. तुम्हाला प्री भक्ती शास्त्री असा तो अभ्यासक्रम आहे. मग त्याच्याबद्दलची माहिती पण मी तुम्हाला पुन्हा देईन, की 2 प्रकारचे ते वर्ग असणार आहेत. पण त्याच्यातला जो भक्ती सदाचार आहे तो आपण अजून अ, खेदाने मी सांगू इच्छिते, की अजून सुरू नाही केलाय. कारण आपल्याकडे खूप सभासद कमी पडतायत अजून, व्हॉलंटिअर्स, प्रतिनिधी. आणि ज्या ज्ञानदानाच्या संदर्भातली मग तितकी पात्रता पाहिजे, तितकं ज्ञान पाहिजे. आणि म्हणून मग कुठेतरी माझी स्वतःची प्रामाणिक इच्छा आहे, परंतु मग तितके व्हॉलंटिअर्स अजून नाहीयेत. मला 18 दिवसामध्ये पण तितकं लक्ष घालायला लागतंय. या सगळ्या गोष्टी कुठेतरी सगळ्या अ, भगवंतांच्या आशीर्वादाने आणि कृपेने आम्ही लवकरात लवकर तोही वर्ग सुरू करू, अशी अ, मी इच्छा व्यक्त करते. आणि खूप अजून तुमचा वेळ घेत नाही, पण ही माहिती सांगण्याचं कुठेतरी मग नंतर बरेच जण सोडूनही जातात किंवा मग जाण्याची एक घाई विचारू असते. का? हां, एक बोला विचारू. माताजी. हरे कृष्ण. हा, भागवताचा अभ्यास म्हणजे काय असतो? भागवत म्हणजे माताजी जे 12 स्कंद आहेत आपले, हा, त्याचा सगळा अभ्यास आणि त्याचं वाचन होतं माताजी दर दिवशी. आता म्हणजे काय आहे, मी 2दा भागवत वाचलेलं आहे आणि एक मागच्या आठवड्यापासून म्हणजे मी ते भागवत वाचलं तर एकनाथ महाराजांचं वाचलेलं आहे. नाही, हे एकनाथांचं आणि नाहीये, हे आता जे मी सध्या प्रभुपादांचं. सुरू केलंय ते श्रीमान प्रभुपादांचं केलेलं आहे. हां, मग तेच आपलं भागवत आहे माताजी.
तर ते मी आता वाचायला सुरुवात केलेली आहे. हा तर खूप सुंदर आहे माताजी कपिल मुनींचं आणि सगळं सांख्य योगाबद्दल आणि अतिशय सुंदर आहे म्हणजे हे माझं तिसरं वाचन, हे तिसरं भागवत, तिसऱ्यांदा होईल भागवत वाचन माझं. खूप सुंदर माताजी, खूप सुंदर. भागवत वाचलं म्हणजे खरोखर आपल्या जन्माचं सार्थक आहे माताजी. खरोखर मी म्हणजे सांगते. मग म्हणजे भगवद्गीतेनंतर भागवत वाचणं हे नामनिष्ठ प्रभूजी सांगतात खूप अत्यंत म्हणजे कुठेतरी परिपूर्ण ज्ञान म्हणजे जिथे तुम्ही कृष्णाला पूर्णपणे जाणू शकता. भगवद्गीता हे ज्ञान असं आहे की जे प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं आहे. मग नाही, इतर जे आहे भागवतामध्ये भगवंतांबद्दल सगळं सांगितलंय कृष्णाला. कारण व्यास मुनींना जेव्हा व्यासमुनींनी ईशोपनिषद लिहिलं आणि उपनिषद लिहिली तरीही त्यांना कुठेतरी समाधान वाटत नव्हतं की मी कृष्णाला पूर्णपणे व्यक्त करू शकलो नाहीये. म्हणून मग नारद मुनींनी त्यांना सांगितलं. ऐका माऊली, मागच्या चातुर्मासामध्ये मी 5 स्कंधांचं प्रवचन केलेलं आहे. बरोबर. भागवताचे 5 स्कंद, बरं नाही 5 अध्याय. अच्छा. आता ह्या चातुर्मासात बहुतेक मी पुढचं सुरू करेन. खूप छान माताजी. तर त्याच्यासाठी मी अजून एक वेगळा दृष्टिकोन म्हणून प्रभुपादांचं वाचायला सुरुवात केलेली आहे. नक्की वाचा, नक्की वाचा. खूप सुंदर आहे आणि ते तुम्हाला जर आपण अजून मराठीत नाही सुरू केलं, जेव्हा सुरू करेन तेव्हा मी ती लिंक पण तुम्हाला पाठवेन आणि ती सगळ्यांना ग्रुपवर पाठवली जाईल. की तिथं काय सांगायचं म्हणजे काय काय आता हे तिथे माताजी बघा कसं असतं की प्रत्येक श्लोक वाचला जातो, अध्याय वाचला जातो म्हणजे त्या स्कंदामधल्याच त्याचे स्कंद आहेत, 12 स्कंद आहेत. मग त्याच्यामध्ये प्रत्येक स्कंदामधले जे त्याचे उपस्कंद आणि मग त्याचे जे अध्याय आहेत त्या अध्यायामधले अजून श्लोक आहेत. मग त्याविषयी सगळं वाचलं जातं आणि मग त्याचं विश्लेषण प्रत्येक जण. मग आता नामनिष्ठ प्रभूजी इंग्लिशमध्ये जे बोलतात मग ते कुठेतरी तत्वज्ञानाला आधारित असं त्याच्याबद्दल बोललं जातं माताजी आणि सांगितलं जातं. आम्ही ते तत्वज्ञान रोजच्या व्यवहारी भाषेत सांगतो. अगदी बरोबर. सेम प्रभूजी तसंच सांगितलं जातं. पुष्कळाने हल्ली जुने ग्रंथ ते वाचलेले नसतात, त्यामुळे त्याच्यातली उदाहरणं दिली तर त्यांना ती पटत नाही. अगदी बरोबर. पण रोजच्या जीवनातले जर उदाहरण दिलं तर त्यांना पटकन कनेक्ट होतात. अगदी बरोबर. अगदी बरोबर. आणि तोच प्रयत्न आहे माताजी. आपण बोलूया याच्यानंतर. मी आता खूप वेळ नाही याच्यामध्ये घालवत, पण मी तुम्हाला नक्की याच्याबद्दल माहिती आणि आपण लवकरच सुरू करण्याचा मानस आहे. जर ते सुरू केलं तर तेही तुम्हाला ऐकता येईल. नक्कीच माताजी. मला सेवा करायला आवडेल मला. नक्की माताजी, नक्की. मी तुम्हाला सांगते. तुम्ही प्रश्नच नाही. तुम्ही आता अध्ययनामध्ये अगदी येण्याच्या पूर्णपणे तयारीत आहात माताजी. मी तुमच्याशी बोलते माताजी. खूप सुंदर माताजी. मी तुम्हाला नक्कीच बोलते तुमच्याशी. मी माताजी भागवताचे तिसऱ्यांदा वाचते. खूप छान माताजी. पहिले 2 एकनाथ महाराजांचं वाचले. आणि हेही वाचा. आपण बोलूया माताजी. मी नंतर बोलते तुमच्याशी. मतं कळतात ना. ठीक आहे, ठीक आहे. दृष्टिकोन बरोबर, बरोबर. मी बोलते तुमच्याशी माताजी नंतर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर असे हे 13वा 14वा मग आपण आज 14वा आणि 15वा अध्याय घेणार आहोत. त्याआधी थोडंसं ज्ञान. मग आपण ह्या ज्ञानयोगाला सुरुवात केलेली आहे काल. मग क्षमस्व, मी इतर बरीच माहिती आज सांगितली कारण की बऱ्याचदा मग ही माहिती सांगितली जात नाही. आता आपण कुठेतरी सांगतेकडे जातो आहोत. ही माहिती तितकीच महत्वाची आहे. ज्यांना ह्या सेवा देण्याची इच्छा आहे, व्हॉलंटिअरिंग करण्याची इच्छा आहे, दान करण्याची इच्छा आहे, त्यांना सगळ्यांना या लिंक्स आणि सगळी माहिती ग्रुपवर शेअर केली जाते. सगळं स्वेच्छेने आहे, पण कुठेतरी कृतज्ञता मनामध्ये व्यक्त करण्यासाठी फुल ना फुलाची पाकळी. मग प्रत्येकाला कुठली सक्ती नाहीये. मग तुम्ही ज्ञान घेताय म्हणून तुम्ही दिलंच पाहिजे ही कुठली सक्ती नाहीये. पण तुमच्या इच्छेने तुम्हाला जे करायचं असेल ते नक्की तुम्हाला त्या सगळ्या लिंक्स शेअर केल्या आहेत. तुम्ही जर कुठेतरी या प्रभूजींचं जे मानस आहे आणि प्रभूजींचं जे मंदिराचं स्वप्न आहे त्याला कुठेतरी हातभार लावायचा, आपण खारुताईचा वाटा म्हणतो तसं कुठेतरी करण्याचा प्रयत्न असतो, तर नक्की बाकी उपक्रमांबद्दलही तुम्हाला माहिती दिली जाईल आणि या सगळ्या सेवा जर तुम्हाला करायच्या असतील तर नक्की तुम्ही करू शकता. धन्यवाद. हरे कृष्ण. मी 13व्या अध्यायाबद्दल थोडंसं सांगणार आहे की काल आपण जो ज्ञान योगाला सुरुवात केली, मग भक्ती योग झाला, कर्मयोग, भक्ती योग. जसं कर्मातून भक्ती बघितली आणि मग प्रत्यक्ष भक्ती बघितली आणि आता हे ज्ञान का घेतो आहोत तर भगवंताला जाणायचंय आणि या भगवंतांना जाणून की या त्रिगुणांचा प्रभाव मग या भक्तीला कशा प्रकारे विकसित करायचं आहे. तर या ज्ञानाला जर जाणलं नाही तर आपण भौतिक जगातून कशा प्रकारे स्वतःची मुक्ती करू शकू. म्हणूनच हे ज्ञान घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून आजच्या अध्यायामध्ये आपण त्या त्रिगुणांना जाणणार आहोत. म्हणून हा गुणत्रय विभाग योग आज असणार आहे. तसं कालच्या अध्यायामध्ये जे आपण जाणलं
मग मला सांगा बरं, कालच्या अध्यायामध्ये आपण जाणलं आणि मग हे ज्ञान घेतोय आपण बघा, की हे ज्ञान घेतलं जातं. हे ज्ञान प्रत्येक वेळी विविध मार्गांनी घेतलं जातं. मग भगवंत आजही सांगतायत ज्ञान घेताना, की हे ज्ञान घेऊन तू पुन्हा या भौतिक जगात परत येणार नाहीस, की इतकं हे श्रेष्ठ ज्ञान मी तुला देतोय. मग ते गुह्य ज्ञान झालं, गुह्यतरम ज्ञान झालं, राजगुह्य ज्ञान झालं. मग हेही ज्ञान तितकं श्रेष्ठ आहे, की ज्याच्यामुळे तू पुन्हा या भौतिक बंधनात अडकणार नाहीयेस. कारण तुला या त्रिगुणांचं ज्ञान मिळणार आहे, की नक्की कुठे आत्मा अडकला जातोय आणि कुठे हा बांधला जातोय, ही बद्धता कुठे आहे आणि कशा प्रकारे या त्रिगुणांमध्ये मनुष्य अडकतोय, हा प्रभाव कशा प्रकारे आहे हे जाणायचंय. मग बघा, हे प्रत्येक ज्ञान घेताना कुठेतरी ज्ञानाचं ध्येय. मग मला सांगा बरं, की तुम्ही ही भगवद्गीता शिकायला आलेला आहात, मग तुमच्या मनामध्ये काही ध्येय आहे का हो याच्याबद्दल? तुमच्या मनामध्ये काही आहे गोष्टीचं चॅटमध्ये सांगाल मला नवीन भक्तांनी? की मग तुम्हाला काय वाटतंय, की का भगवद्गीता शिकायला आलेली आहात? हरे कृष्ण. थोडासा संवाद साधा. मी खूप कमी संवाद साधतीये सध्या. कारण वेळेअभावी आणि काही अध्याय मोठे असल्यामुळे कृष्णाला जाणून घ्यायचंय. वसुधा माताजी म्हणतात, खूप सुंदर माताजी. अगदी बरोबर. अजून कोणाला काय सांगताय? लीनल माताजी. प्रत्येकाने आपले अभिप्राय नक्की सांगावे. खूप छान अभ्यास करताय लीनल माताजी. तुमच्या मनात अनेक प्रश्न येतात. याचा अर्थ तुम्ही खूप छान अभ्यास करताय आहात आणि खूप आनंद आहे, की जेव्हा प्रश्न माणसाच्या मनात कधी येतात, जेव्हा तुम्ही त्याचा अभ्यास करता, जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी. अगदी बरोबर माताजी, खूप सुरेख. मोह मायेपासून सुटका. अगदी बरोबर वसुधा माताजी. खूप छान वसुधा माताजी, लीनल माताजी. खूप आनंद आहे तुम्ही सहभाग घेताय. आणि म्हणूनच मग या ज्ञानाचं ध्येय प्रत्येक ज्ञानाचं मग बाजारामध्ये आपण अनेक पुस्तकं बघतो हो, की मग काय 7 हॅबिट्स आणि कुठल्यातरी आध्यात्मिक ज्ञानाचं कुठेतरी आपण म्हणतो ना, की मग या ज्ञानाचं तत्वज्ञान किंवा तत्वज्ञानातून कुठेतरी मार्गदर्शन. मग प्रत्येक अनेक पुस्तकं आहेत. अनेक अशा व्यक्तींनी अनेक असे मोठे-मोठे इतके तत्वज्ञान लिहून ठेवलेली आहेत. मग त्या प्रत्येक ज्ञानाला घेणं हे खूप चांगली गोष्ट आहे. पण मग त्या ज्ञानाला नुसतंच घ्यायचंय का? तर नाही. त्या ज्ञानाचा कुठेतरी गोल पाहिजे. आणि म्हणून या ज्ञानाचं ध्येय, ज्ञेय म्हणून आपण हे ज्ञेय जाणतो. हे ज्ञेय काल आपण म्हटलं, की हे ज्ञान प्राप्त केलं जातंय. मग हे ज्ञान प्राप्त करून ज्ञानम ही ज्ञानाला प्राप्त करून या ज्ञानाचं ध्येय म्हणजे या परमात्म्याला जाणायचं. आणि जे अर्जुनाचे 6 प्रश्न त्याला पडलेले आहेत. मग क्षेत्र म्हणजे काय? तर शरीर. मग या शरीराला सुद्धा आपण किती खोल स्वरूपात जाणलंय बघा. फक्त पृथ्वी, आप, वायू, तेज आणि सॉरी वायू, पृथ्वी, आकाश, जल, अग्नी आणि जे काही वायू या सगळ्याला कुठेतरी फक्त पंचतत्व नाही हो फक्त. तर मग कशा प्रकारे 24 तत्वांनी हे शरीर बनलेलं आहे. कारण मग ती ज्ञानेंद्रिय, ती कर्मेंद्रिय, त्या इंद्रिय विषयांचं ज्ञान, मग कुठेतरी ती चेतना, तो स्पर्श, ती दृष्टिक्षेप, ती वास घेण्याची क्षमता, ती ऐकण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टी एकत्र करून प्रभुपादांनी खूप सुंदर असं 24 तत्वांनी आणि मग त्याच्यामध्ये मन, बुद्धी आणि अहंकार आणि मग ते अव्यक्त जे आहे ते अव्यक्त त्रिगुणांचा प्रभाव असलेलं स्वरूप, जे अव्यक्त आत्म्याचं हे अव्यक्त स्वरूप आपण जाणतो आहोत. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचं ध्येय. मग तुम्ही म्हणाल बघा, की अरे चला जरा या भगवद्गीतेच्या वर्गाला जाऊन तर बघूया हो. काय सांगतात काय नक्की या गीता म्हणजे काय आहे काय? खूप खूप डेंजरस आहे हे विधान आणि हे खूप चुकीचं आहे. हे बेजबाबदारपणाचं विधान आहे. मग ही कुठेतरी जबाबदारी लॅकिंग म्हणतो ना आपण, लॅकिंग ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी, कुठेतरी त्रुटी आहे या जबाबदारीमध्ये. कारण मग फक्त चेक करायचंय, की मला फक्त जाणून नाही घ्यायचंय, मला फक्त जरा पडताळून बघायचंय. मग तो खूप डेंजरस मार्ग आहे. मग तिथे कुठेतरी श्रद्धा कमी आहे हो. आणि म्हणूनच मग ती जबाबदारी. आता तुम्ही म्हणाल, की लग्न करूया जरा बघून. अहो लग्न बघूया करून म्हणजे त्या दुसऱ्या आयुष्याबरोबर तुम्ही तुमचं अख्खं जीवन घालवणार आहात. मग तुम्ही करून बघूया म्हणजे काय? जर नाही जमलं तर काय सोडून देणार आहात लग्न नावाची संस्था? असं नसतं हो. हे बेजबाबदारपणाची लक्षणं झाली. मग त्याच्यात पडूच नका हो.
जसं लग्न ही एक जबाबदारी आहे आणि लग्न करून बघणं, नुसतं जरा चेक करूया लग्न बघून करून तरी बघूया असं नाही कोणी म्हणू शकत. आणि तसंच आहे. जसं मी म्हटलं, की आपली इंद्रिय ही सदोष आहे. जोपर्यंत मग कृष्ण समोर येऊन उभे राहिले तरी नाही आपल्याला कळणार हो. कारण आपण इतके सदोष इंद्रियांनी जन्माला आले. कुठेतरी लिमिटेशन्स आहेत आपली. कुठेतरी आपल्या इंद्रियांची लिमिटेशन्स आहेत ती. आणि म्हणूनच मग या ज्ञानाचं ध्येय म्हणून हे ज्ञान का घ्यायचंय? हे प्रत्येक वेळी आपण जे ज्ञान घेतोय, या ज्ञानातून कुठेतरी त्या ध्येयाला गाठायचंय. आणि म्हणून त्या म्हणजे ज्ञानाचं ध्येय, ज्ञेय. कदाचित थोडा आवाज मला म्यूट करते. खूप आवाज येत आहे. आणि म्हणून ह्या ज्ञानाचं ध्येय हे ज्ञेय आपण जाणलेलं आहे, ज्या परमात्म्याला आपण म्हणून क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ कोण आहे? तर 2 क्षेत्रज्ञ आहेत. ज्या कठोपनिषदामध्ये आपण खूप सुंदर आकृती बघितली, की ही आकृती कुठे काय सांगत होती? तर ही आकृती सांगत होती, की कुठेतरी आत्मा आणि परमात्मा मग शरीर रूपी हे जे झाड आहे, या झाडावरती 2 पक्षी बसलेले आहेत. एक आत्मा आहे आणि दुसरा परमात्मा आहे. पण तो आत्मा इतका कुठेतरी या भौतिक जगामध्ये गुरफटलाय. खाण्यामध्ये त्या सगळं सोनं, नाणं, मला हे हवंय, मला ते हवंय, मला हेही हवंय, मला तेही हवंय. आहे तरी त्याची समाधानी वृत्ती नाहीये हो. आणि मग तो परमात्मा बाजूला फक्त बघतोय. आणि तो वाट बघतोय, की कधी माझ्याकडे लक्ष जाणार आहे याचं. कारण हा ब्रह्मस्वरूप आहे. आणि मूळ स्वभाव याचा अध्यात्म आहे. कुठे गुरफटलाय आजच्या अध्यायात आपण आज खूप सुंदर त्याची उपमा पण बघणार आहोत. आणि म्हणून मग जसं एका माताजींनी काल मला विचारलं होतं, की का मग हे सगळं वाईट केलं जातं? म्हणून एखादी चांगली व्यक्ती का ती पापी गोष्ट केली जाते? किंवा एखादी चांगली गोष्ट आपण म्हणतो ना, की वाईट मार्गामध्ये का खेचली जाते किंवा का त्यांना अनुभवायला येतं? कारण कुठेतरी ती कर्माची फळं आहेत हो. मग हे जे ज्ञान घेतलं जातंय, हे ज्ञान पूर्णपणे घेतलं जात नाही एकतर. आणि मग भगवंतांचा प्रभाव या भौतिक प्रकृतीवरती नाही. भौतिक प्रकृतीची निर्माण केलेलं आहे. या जीवाची निर्मिती ही भौतिक प्रकृती करतीये. भौतिक प्रकृती माता आहे आणि हा बीज देणारा पिता आहे. पण त्या पित्याचा कुठलाही कंट्रोल, कुठलाही आश्रय देतोय, आधार देतोय, जपणूक करतोय सगळ्याची. परंतु कुठल्याही प्रकारची सक्ती नाहीये. तो कोणावरही स्वतःला लादत नाहीये. परमात्मा कुणावरही नाही. त्यांनी सगळ्यांना स्वीकारलेला आहे, परंतु तो स्वतःला कुणावरतीही लादत नाहीये. भगवंत कुणावरतीही लादण्याची ही गोष्ट करत नाहीयेत. आणि म्हणूनच ती इच्छा करण्याची जी सूट दिलेली आहे, त्या इच्छेमुळे त्या कर्मफळांचं भोगणं नशिबात येतंय. आणि म्हणूनच मग ज्या आध्यात्मिक मूळ स्वभावालाच विसरलाय मनुष्य. कारण आत्मा तो नुसता आरूढ आहे हो त्या रथामध्ये. पण लक्ष कुठे जातंय त्या आत्म्याकडे. पर्यंत स्थिमित झालेलं आहे सगळं. देहधारी भावनेशीच निगडीत झालेलं आहे सगळं. आणि म्हणून मग जी ज्ञान घेण्याची प्रक्रिया आहे, ते ज्ञान आचरणात कसं आणायचं आहे, तरच त्या ज्ञानाचं ध्येय समजू शकणार आहे. मग आपण कशाप्रकारे कालच्या बऱ्याच संकल्पना आपण बघितल्या. मग प्रकृती, पुरुष, मग ज्या प्रकृतीबद्दल आपण जाणलेलं आहे. प्रकृती ही माता आहे आणि भगवंत हे बीज देणारे पिता आहेत. आणि मग क्षेत्रज्ञ, मग हा आत्मा हा शरीरापासून वेगळा आहे. आध्यात्मिक आणि भौतिक स्वरूपाला आपण जाणलेलं आहे. भगवंत हे आध्यात्मिक आहेत. भगवंतांचं शरीर, आत्मा हा एकच आहे. आणि परमात्मा हा एक दिव्य स्वरूप आहे, पुरुषोत्तम. हे तर जाणणं आवश्यकच आहे. आणि आत्मा हे ब्रह्म आहे, जो आत्मा शरीरापासून वेगळा आहे. ज्या काही क्रिया केल्या जातात, मग ते शरीर एक निर्जीव आहे हो. ते शरीरामध्ये जेव्हा आत्मा ड्रायव्हिंग करतो, तेव्हा ते शरीर कुठेतरी चालतंय. ज्या काही गोष्टी केल्या जातात, त्या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाची संलग्नता असते. आणि मग तो जो क्षेत्रज्ञ आहे, जो दुसरा परमात्मा आहे, तो उपद्रष्टा आणि अनुमंत आहे. त्याची अनुमती असल्याशिवाय ती गोष्ट घडणारच नाही हो.
त्याचे सुंदर असे घटक आपल्याला 18व्या अध्यायातही बघायचे आहेत. आणि म्हणूनच या परमात्म्याला, हा परमात्मा म्हणजे पराशक्तीतला आध्यात्मिक स्वभाव, म्हणजे आध्यात्मिक मार्ग आहे. आणि ह्या भगवंत ज्या पुरुषोत्तमाला आज आपल्याला 15व्या अध्यायात पण जाणायचंय, की या सगळ्याच्या पलीकडे मग जो आहे तो अतिशय श्रेष्ठ असा हा पुरुषोत्तम आहे, ज्याला आपण आज जाणणार आहोत. अजून सखोलपणे विश्लेषित स्वरूपामध्ये आपण जाणणार आहोत. आणि मग जसं जसं आकाश थेट पर्यंत हे एकच आहे, हो, कुठेतरी मिसळत नाही, ते सूर्यात मिसळत नाही, चंद्रात मिसळत नाही, कुठल्याही निसर्गाच्या गोष्टीमध्ये ते मिसळत नाही, ते समांतर दिसतं आपल्याला. आणि ते कुठे नदीमध्ये, समुद्रामध्ये कुठेही मिसळत नाहीये. त्याचप्रमाणे हा आत्मा हा शरीराशी निगडीत आहे, हृदयामध्ये वसलेला आहे, परंतु त्याचं अस्तित्व वेगळं आहे. आणि ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत, की ह्या आत्म साक्षात्कारी भावनेमध्ये जो स्वतःला आणू शकतोय, तोच या बंधनातून मुक्त होऊ शकेल. तोच या भौतिक जगामध्ये, मृत्यू लोकामध्ये, जन्म मृत्यू जरा व्याधी, मग हे दुःखालय म्हटलंय. हो, या दुःखालयमच भगवंतांनी, प्रभुपादांनी याला अशीच संज्ञा दिलेली आहे, की कशा प्रकारे जन्म मृत्यू जरा व्याधीच्या या दुःखालयामध्ये आपण आहोत. मग जर पुन्हा जन्म घेऊन आणि पुन्हा ती इच्छा करून मग ज्या काही कर्मांनी निदान मनुष्य जन्म जरी मिळाला, तरी तो मनुष्य जन्मांमध्ये मग जे पुण्य कर्म केलेले आहे ते निश्चित पुढच्या जन्मीही कंटिन्यू कॅरी फॉरवर्ड होणार आहे. भगवंत ही काळजी घेतायत, योगक्षेमम वहाम्यहम. मग कुठेही ते पुण्य क्षीण झालं नाहीये. पुण्य हे त्याचे, पुण्याची ही तुमची गणना, पुण्याची गणना कोण करी. मग ते पुण्य निश्चितच पुढे जाणार आहे. पण मग त्या पुण्याने जे काही स्वर्गलोक मिळणार आहे, तिथे मात्र पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा मृत्यूलोकातच यायला लागतं. म्हणून मी दान केलंय, मी असं केलंय, मी तसं केलंय, सगळं त्या सात्विक याच्यामध्ये केलं जातं, पण पुन्हा बांधलो गेलोय. हो, त्या सुखाशी कुठेतरी बांधला गेलाय तुझी, हेच जाणायचंय आपल्याला आज. आणि म्हणून मग आज आपण जातो आहोत 14व्या अध्यायामध्ये, ज्याच्यामध्ये आपल्याला इदम ज्ञानम उपाश्रित्य 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो, मग त्याची वैशिष्ट्य, मग मृत्यूनंतर काय, आणि मग गुणातीत कसं व्हायचंय, की मग या सत्व, रज आणि तम या गुणांना जाणून पण मग सत्व गुणाच्या सुद्धा पलीकडे जायचंय. हो, गुणातीत जायचंय. कारण तो सत्वगुण सुद्धा तुम्हाला कुठेतरी बांधतोय, कुठेतरी तुम्हाला त्या सुखाशी बांधतोय. आणि म्हणून मग हा बद्ध आत्मा, या बद्ध आत्म्याला कुठेतरी मुक्तता असून मग त्याला त्या गुणातीत जाऊन पुन्हा या बंधनामध्ये अडकवायचं नाही. मग जेव्हा हा जीर्ण देह ते टाकून, मग प्रत्येकाला जायचंच आहे. हो, प्रत्येकाला हा देह टाकायचाच आहे. परंतु मग हे आत्मसाक्षात्कारी ज्ञान या आत्म्याला कधी जाणायचंय, म्हणून हे ज्ञान भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जे दिसत आहेत, हे ऋषभदेवाचे 9 पुत्र आहेत, ज्यांनी परफेक्शन म्हणजे त्यांनी परिपूर्णता अनुभवलेली आहे आणि ती आत्मसात केलेली आहे. त्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे, ते भगवंतांच्या अतिशय निकट आहे. म्हणून जिथे कुठे यज्ञ याग केले जातात, तिथे हे 9 ऋषभदेवांचे 9 योगेंद्र जातात आणि तिथे ते त्या यज्ञाच्या ठिकाणी आशीर्वाद देतात. हा चित्रात दिसतोय, हा निमी राजा आहे. निमिराजाने यज्ञ केल्यानंतर तिथे ऋषभदेवांचे इथे योगेंद्र प्रकट झालेले आहेत आणि त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे तिथे. आणि निमिराजा तिथे विचारतोय त्यांना, की मला भगवंताला जाणायचंय, मला भागवताचं ते ज्ञान द्या, आणि तो उत्सुक आहे सगळं जाणायला. आणि तिथे मग हे योगेंद्र सगळं ज्ञान देत आहेत आणि आशीर्वाद देत आहेत. आणि म्हणून मग या ज्ञानाला जाणायचं, की अतिशय हे जे परिपूर्ण, मग हे योगेंद्र आहेत, हे ज्ञानाने परिपूर्ण. आणि म्हणूनच त्या सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रिगुणांच्या ज्ञानाला आपल्याला जाणायचंय, कारण या बद्ध जीवांना मुक्त करायचंय. आणि तेच ज्ञान हे योगेंद्र देत असतात आणि हे योगेंद्र इथे आशीर्वाद द्यायला आलेले आहेत या ठिकाणी.
आणि म्हणून मग हा जो बद्ध आत्मा आहे, हा बद्ध आत्मा त्रिगुणांनी कशा प्रकारे बद्ध होतोय, मग त्यालाही आपल्याला जाणायचं आहे. बघा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा आपल्या वेळी व्यथित होत नाही, प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. अगदी बरोबर. हरे कृष्ण माताजी. हरे आणि म्हणून मग हा जो बद्ध आत्मा आहे, बघा जसं मी म्हटलं की त्याचं मूळ स्वभाव हा ब्रह्म अध्यात्म आहे. जसा पावसाचा थेंब बघा, पावसाचा थेंब हा मूळ स्वच्छ असतो. मूळ इतका स्वच्छ की तो वरून जेव्हा येतो, जेव्हा पावसाचा थेंब अतिशय ट्रान्सपरंट, अतिशय पारदर्शक असतो, पण मातीमध्ये मिसळल्यावर चिखल होतो हो त्याचा. तसंच या आत्म्याचा हा आत्मा अतिशय निर्मळ आहे, अतिशय आध्यात्मिक स्वरूपाचा आहे, अतिशय निर्मळ स्वभावाचा आहे. परंतु जेव्हा या भौतिक प्रकृतीमध्ये तो येतो आहे, तेव्हा तो त्या सगळ्या मायेनी गुरफटला जातो आणि मग कुठेतरी तो काय म्हणतात ना, इम्प्युअर होतो, कुठेतरी कंटॅमिनेट होतो, कुठेतरी तो त्यांनी ग्रासला जातो सगळ्या गोष्टींनी आणि म्हणूनच मग कुठेतरी तो दूषित होतो. दूषित आत्मा या सगळ्या भौतिक प्रकृतीच्या या सगळ्या वलयामध्ये तो अडकला जातो. परंतु हे जे आपल्याला दिसतं आहे, मग कशा प्रकारे वैकुंठाचं हे चित्र दिसतं आहे, जिथे इतकं परफेक्शन आहे. का इतके स्त्री पुरुष इतके इथे इतके योग्य आणि परफेक्ट? कारण ते ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि इतकं सुडौल बांधा, इतके सुंदर असं व्यक्तिमत्व आहे, कारण ते भगवंतांच्या सान्निध्यामध्ये आहेत, भगवंतांच्या सेवेमध्ये आहे. किती निर्मळ स्वभाव आहे, हा चेहऱ्यावरती हास्य आहे, कारण हे जे वैकुंठ निवास हा सच्चित आनंद आहे हो, जिथे भगवंत प्रत्यक्ष आहे, जिथे शाश्वत असा आनंद आहे. मग तो असा ढळणारा नाही हो, लुप्त होणारा नाहीये, तो कायमस्वरूपी आहे हो. जसं स्वित्झर्लंडला जाताना आपण कुठेतरी सगळं प्लॅनिंग करतो ना, त्याचप्रमाणे मग हा, जसं मी म्हटलं, मृत्यूविषयी जेव्हा जाणलं आणि जर या गोष्टींना जाणण्यासाठी आयुष्यभर स्मरण केलं आणि जर जाणलं की आपल्याला मृत्यू नंतर काय, की इतक्या सुंदर ठिकाणी सुद्धा आपण जाऊ शकतो, भगवत धामाला मग जाऊ शकतो, म्हणजे इतक्या सुंदर ठिकाणीच जाणं जर असेल, तर तो बद्ध जीव, त्या बद्ध जीवाला, त्या आत्म्याला अडकायचं नसेल हो त्या भौतिक जगात. इतका हा सुंदर असं हे गोलोक वृंदावन, जिथे जिथे कायम स्वरूपी आनंद आहे सगळा, जिथे सच्चित आनंद. आणि म्हणूनच हे जे स्त्री पुरुष आपल्याला दिसत आहेत, ते सगळे एकमेकांच्या बंधनामध्ये आहेत, परंतु तो संबंध आहे हो भगवंतांशी, कारण भगवंतांनी निर्मिती केलेली आहे आणि आपण भगवंतांची सेवेमध्ये आहोत. या सगळ्या गोष्टीची संलग्नता आहे तिथे आणि म्हणून इतकं निर्मळ असं सगळं वातावरण आहे. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणतेय भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रगट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. म्हणून ब्रह्मा हे दुसरे निर्माते आहेत, पण बीज देणारा पिता हा भगवंत आहे. आणि या भौतिक प्रकृतीला मग तिला प्रसूत, म्हणजे तिला बीज दिलं जातं, ती माता आहे आणि मग भौतिक प्रकृतीमध्ये या सगळ्या जीवाची निर्मिती केली जाते आणि मग या 84 लक्ष योनी या भौतिक प्रकृतीमध्ये निर्माण होत असतात. परंतु त्याचं बीज कुठून येतं? इतकं सुंदर हे इतकं सुंदर ज्ञान आहे बघा, की मग जिथे बीज देणारे पिताच भगवंत आहेत, जोडलं गेलोय हो सगळे. मग का पाहिजे हे कुठेतरी कुठल्या तरी देशांमध्ये अणुबॉम्ब बनवतायत? इतकी ही तामसी वृत्ती, तीच तर जाणायची आपल्याला. काय एकमेकांच्या जीवावर मनुष्य उठलेला आहे, जिथे भगवंत हेच पिता आहेत सगळ्यांचे. का इतका अविचार केला जातो? मग त्यालाच जाणायचे. आणि तो अविचार कशातनं केला जातो? कारण त्या वृत्तीमुळे. आणि मग या इच्छे कुठेतरी या 84 लक्ष योनी मधून मनुष्य जन्म घेत असतो.
सत्वं रजस्तमैति गुणः प्रकृती संभवः निबंधन्ति महाभावो देहे देही नमुक्त्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या भौतिक आणि आध्यात्मिक प्रकृतीचा फरकाला आपण जाणलं की जिथे कृष्ण हे आध्यात्मिक आहे, त्यांचा शरीर आणि आत्मा हे एक आहेत आणि ते मायेवरती नियंत्रण करतायत, पण आपण त्या मायेच्या नियंत्रणाखाली येतोय. हो, म्हणून हा जीव जेव्हा प्रकृतीच्या संपर्कामध्ये येतोय तेव्हा तो या 3 गुणांनी बद्ध होतो आहे. मग हे 3 गुण कुठले आहेत तर सत्व रज आणि तम या 3 गुणांनी तो बद्ध होतोय. मग त्या सत्व आणि रज आणि तम या त्रिगुणांना आपण कुठेतरी पूर्णपणे विश्लेषित स्वरूपात जाणून घेऊया. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाश कमनामयम् सुख संगेन बध्नाति ज्ञान संगेन चानघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमय आहे आणि हा मनुष्याला सर्व पापापासून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग हा जो सत्व गुण आहे त्याचा थोडासा हा व्हिडिओ बघा बरं का सगळं. हरे कृष्ण. बघा, मग हा जो सत्व गुण आहे बघा, हे मनाचं खूप सुंदर असे व्हिडिओज बनवलेले आहेत बरं का. हे थोडेसे परदेशाच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे ते इंग्लिश अशा भाषेमध्ये आहे. परंतु हा जो मनुष्याचा सत्वगुण, मग मनुष्याचाच अंतर्गत सत्वगुण त्याला बाहेर येऊन कसा त्याच्याशी संवाद साधतोय बघा, की कसं कसं त्याला प्रभावित करतोय. आणि मग तो सांगतोय त्याला, चल इथे खूप उजेड आहे, इथे असं आहे, मग इथे खूप सुंदर अशी ही पहाट झालेली आहे, चल मी तुला एक सात्विक, मग आपण इथे जाऊन सात्विक अन्न खाऊया. आणि अशा प्रकारे तो सत्वगुण त्याला त्या गोष्टीचं स्वरूप सांगतो आहे आणि इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे तो प्रकाशमय बघा, कारण मग कुठेतरी तेजोमय असा हा सत्वगुण आहे जो मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो, जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत. मग कशा प्रकारे सत्वगुण असलेला माणूस त्या सुखाच्या बंधनात स्वतःला अडकवतो. मग त्या सात्विकतेमधून कुठेतरी ती भावना, ज्ञानाचं सगळं ज्ञान घेतलं जातं. म्हणूनच हा सत्वगुण कुठेतरी खूप चांगल्या मार्गाने जाणारा आहे. निश्चितच मनुष्य सत्कर्म करत असतो या गुणामध्ये. मग त्याच्याच पुढे जाण्याचे कुठला गुण तर रजोगुण जाणायचे. मग हा रजोगुण काय करतोय बघा, रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा बरं हा व्हिडिओ काय सांगतोय. बघा कसं वासना मनामध्ये की हे मिळवायचंय आणि हेच मला पाहिजे आहे, हे तू मिळवलंच पाहिजे, हे तिकडे आहे ते तुला पाहिजे आहे, हे तुला पाहिजे आहे. कशा प्रकारे तो त्याच्यावर पगडा बसवतोय बघा. आणि म्हणून मग त्या असंख्य वासना आणि ती महत्वाकांक्षा, पण ती जिद्दी आणि कुठेतरी
ओढ, आसक्ती असणारी महत्वाकांक्षा, मग ती कुठल्याही मार्गाने मनुष्याला ती गोष्ट प्राप्त करायलाच भाग पाडते, की ते तुला मिळवायचंच आहे, ते तुला पाहिजेच आहे. मग ती वासना इतक्या थराला जाऊ शकते, की मनुष्य कुठल्याही स्वरूपात ती गोष्ट मिळवायला तयार होतो आणि त्यामुळे मग तो देहदारी जीव त्या सकाम कर्माशी बांधला जातो. मग मला याचं फळ हवंय, मी ही बिल्डिंग बांधली तर मला तिथे फ्लॅट मिळाला पाहिजे, मी हे असं केलं आहे तर मला त्याचं क्रेडिट मिळालं पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. या सगळ्या सकाम गोष्टीशी तो देह बांधला गेलेला आहे. कारण मी त्या गोष्टी केलेल्या आहेत. कुठेतरी सगळं मीपणावरती आहे. कारण ती वासना कुठेतरी मनामध्ये आहे, आसक्ती मनामध्ये आहे. आणि मग त्याच्या पुढे जाऊन जो गुण आपल्याला जाणायचा आहे तो तमोगुण आहे. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभि तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अज्ञान हो. जिथे जिथे सत्वगुणामध्ये ज्ञान आहे, सुखाने बांधला जातो, त्या ज्ञानाने, पुण्यकर्माने चांगल्या गोष्टी केल्या जातात. मग रजोगुणातली माणूस कुठेतरी महत्वाकांक्षी आणि मग त्या सकाम कर्मामध्ये फळं सगळ्याची मला पाहिजे, मला उपभोगायचं ही कुठेतरी वासना आहे. पण तमोगुणामध्ये काय आहे तर अज्ञानच आहे, स्वतःच्याच वलयामध्ये आहे. आणि मग त्या देहधारी जीवाचा मोह इतका इतका कुठेतरी प्रकोपाला जातो, की मग त्या स्वतःच्या वलयातून तो बाहेरच येत नाही. मग त्या प्रमादामध्ये, त्या आळसामध्ये, ती निद्रा, मग मला काही करायचंच नाही, म्हणजे सो कॉल्ड डिप्रेशन वगैरे आपण आता हल्ली म्हणतो, किंवा बरेच टेक्निकल असे मोठे मोठे शब्द वापरले जातात. डिप्रेशन आणि कुठेतरी फ्रस्ट्रेट झालाय, कुठेतरी खूप निराश झालेला आहे. पण का असं? कारण कुठेतरी अज्ञान आहे त्याविषयीचं, पूर्णपणे जाणलंच नाहीये त्या गोष्टीला. आणि मग त्या अज्ञानामुळे तो प्रमाद, आळस, निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत आणि मग ते बद्ध जीवाला अजून बंधनकारक ठरतात. मग ते त्या गोष्टीला इतकं बद्ध करून ठेवतात, त्या जीवाला इतकं त्या गुणांमध्ये बद्ध करतात, की त्याच्यातनं बाहेरच पडायला देत नाहीत. आणि मग त्या बंधनकारक अशा जीवाला स्वतःला संपवण्यासाठी सुद्धा तो कुठेतरी प्रयत्न करतो. का? कारण त्या तमोगुणामध्ये स्वतःला त्याने इतकं त्या खोल दरीमध्ये टाकून दिलेलं आहे. हे जाणण्याचा प्रयत्न करा. असा हा तमोगुण अज्ञानामध्ये. सत्वं सुखे संजयती, रजः कर्मणि कर्मणि भारत, ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. आणि म्हणून मग कुठेतरी बांधतोय हो, कुठेतरी आत्म्याला बद्ध करतोय. म्हणून तो मनुष्याला मग तिन्ही गुण कुठेतरी बद्ध करतायत त्या आत्म्याला. मग एक सुखाने बांधतोय तर एक वासनेने बांधतोय, कुठेतरी सकाम कर्म त्या फळयुक्त भावनेशी बांधतोय. आणि मग तमोगुण अतिशय ज्ञानाला कुठेतरी बाजूलाच चाललंय, ज्ञानाचा अभावच आहे. मग मूर्खपणा, निव्वळ मूर्खपणाने तो बांधतोय आपल्याला. अशा प्रकारे हा सत्व, रज आणि तमोगुण हा बांधलेला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तमाचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रजांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण बघा, माता. अशी ही रस्सीखेच चालू असते. मग मनाची बघा, हे मन जे आहे ना, या मनाला, मन हे अंतर्मन आहे मग कुठेतरी. आणि मग त्या अंतर्मनावरती जो प्रभाव असतो या त्रिगुणांचा, मग जसं म्हटलं की मनाला मार्गदर्शन ज्या 6व्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष अर्जुन म्हणतोय हो, या अष्टांग योगाला कळणं खूप कठीण आहे हो. कारण जिथे मी वाऱ्याला पकडू शकेन तिथे या मनाला मी पकडूच शकत नाही, मनाला मी नियंत्रित करूच शकत नाही. पण भगवंत म्हणतायत उत्तम मार्गदर्शनाने आणि उत्तम प्रयत्नाने तू निश्चितच मनाला कंट्रोल करू शकतोस. जे अशक्य नाहीये, कठीण आहे, पण अशक्य नक्कीच नाहीये. पण हे मन जे आहे, हे मन त्रिगुणांनी कसं बांधलंय याचं ज्ञान आता आपण घेतोय. आणि म्हणूनच मग त्या मनाला कसं मार्गदर्शन करायचंय. मग हे मन कुठेतरी खेचलं जातंय. मग जास्त खेचलं कुठे जातंय बघा,
जर आपण म्हणतो ना वाईट गुणांना पटकन पकडतो आपण, चांगले गुण घेणारे माणसाचे लोक आपण खूप कमी तिथे जरा डोळेझाक केली जाते हो. मग सत्वगुणी चांगला मनुष्य काही करतोय, रजोगुणी मनुष्य आपली खेचतोय की मला मला पाहिजे आहे, माझ्या वासना आहे, मी तिथे सगळा मीच जास्त दिसतो. आणि मग तमोगुणातली व्यक्ती निराशेच्या गर्ततेमध्ये असते कुठेतरी. आणि अशी ही रस्सीखेच मनाची चालू असते. कुठेतरी सत्वगुण जिंकतो कधी, तर तेव्हा रजो आणि तमोगुणाचा पाडाव होतो. मग रजोगुण जिंकतो तिथे या दोन सत्व आणि तमगुणांचा पाडाव होतो. तमोगुण जिंकताना दिसतो तिथे मात्र सत्व आणि रज दोन्हीही गुणांचा पाडाव होतो. आणि तो तमोगुण इतक्या प्रकोपाला नेतो मनुष्याला, की मग तिथे कुठेतरी अधःपतन आणि मनुष्याचं मग कुठेतरी ते वर्तणूकच गैर असते सगळी. अशा प्रकारे ही रस्सीखेच असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा ते जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रगटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग जेव्हा 9 दारं आहेत ही, 2 डोळे, 2 नाकपुड्यांची 2 नॉस्ट्रिल्स आपली, 2 कान आहे, एक तोंड आहे, एक ॲनस आहे, आपलं गुदद्वार आहे आणि एक जेनायटल्स आहे. आणि अशा प्रकारे हे जी 9 द्वारं आहेत, ही 9 द्वारांमध्ये मनुष्य कुठेतरी स्वतःला नीटपणे नियंत्रित करू शकतो. आणि तिथे हा केंद्रित जेव्हा तो आत्मसाक्षात्कारी किंवा आत्म्याचं चैतन्य आणि कुठेतरी स्वतःला जेव्हा समाधानी समजतो, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता या 9 द्वारांमध्ये स्वतःला आनंदित ठेवतो, तेव्हा तो सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव घेऊ शकतो. कारण मग हे जे जे 2 डोळे काय बघायचं यांनी, काय ऐकायचं यांनी, काय खायचं आहे, कशाचा स्पर्श हवा आहे, कशा प्रकारे या गोष्टी, काय चव घ्यायची, कुठलं अन्न खायचं आहे, कुठल्या गोष्टींना कशा प्रकारे नियंत्रित करायचं आहे, या सर्व गोष्टींचं प्रकटीकरण मग ते सत्वगुण निश्चितच निर्मळ असतो त्या सगळ्यामध्ये. आणि तो या प्रकटीकरणाचा अनुभव घेऊ शकतो. या 9 द्वारांमधलं चैतन्य अनुभवू शकतो. पण रजोगुण काय करतो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरत ऋषभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा आत्यंतिक आसक्ती, सकाम कर्म, मत प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. पण तो रजोगुण हो, तिथे सगळी वासना आहे. जसं आपण म्हटलं ना, की ही वासना, काम, कसं काम, क्रोध, क्रोध, लोभ, लोभ, मोह आणि मग ती कुठेतरी अधःपतनाला मनाचा सगळा संभ्रम करून टाकते, बुद्धीचा नाश करते आणि पूर्ण अधःपतनाला. मग काय करतोय? मी योग्य करतोय का अयोग्य करतोय याचंही भान नसतं. वासना, ती काम वासना असो किंवा मग बघा त्या स्त्रीला मला मिळवायचंच आहे. ही मला सगळी संपत्ती मिळवायचीच आहे. काही का करेना, कुठल्या का गोष्टीने मी मिळवेना. पण ती वासना वाईट हो. ती वासना कुठल्याही थराला नेऊ शकते त्या मनुष्याला. अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणं उत्पन्न होतात. आणि या तमोगुणाचं तर काय सांगायचं हो, सगळं अज्ञानच आहे ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृत्ती होते, तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग सगळी निष्क्रियता आहे, तिथे सगळा अंधकार आहे हो. तिथे मूर्खपणा आणि कारण अज्ञानच आहे सगळं. तर मग स्वतःच्याच वलयाभोवती की आपण काहीच करायचं नाही. मग तो निद्रा, तो आळस, तो प्रमाद आणि सगळ्या याच गोष्टीमध्ये पडून राहायचं. मग ती दारूची बाटली हातामध्ये आणि ते मद्यपान करत राहायचं, कुठेतरी काहीतरी बघत राहायचं, काहीतरी व्यर्थ याच्यामध्ये वेळ घालवायचा. कारण कुठेतरी ध्येयच नाहीये, त्या जीवनाचं काही ध्येयच नाहीये. कारण मूर्खपणामध्ये सगळं जगलं जातंय. परंतु ते ज्ञान कुठे आहे? कारण त्या ज्ञानाचा अभाव आहे. सगळं डार्कनेस आहे, सगळा अंधार आहे. असा हा तमोगुण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याच्या सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे जे ज्ञान जेव्हा मिळतं आणि मग सत्वगुणामध्ये मग ह्या मृत्यूनंतर हे काय होतं या पर्टिक्युलर गुण घेणार असलेल्या लोकांचं. मग जो सत्वगुणामध्ये ज्यांचा मृत्यू होतो, ते पृथ्वीच्या वरच्या लोकावर, मग स्वर्ग लोकावर ते
जन्म घेतात आणि वरच्या लोकांवर त्यांना जन्म मिळतो वरच्या योनीमध्ये. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याच्या रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न असलेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशुयोनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे तो पृथ्वीवरच पुन्हा येतो, पुन्हा या मृत्यू लोकात जन्म घेतो. कारण तो सकाम कर्मामध्ये बंधनात अडकलेला आहे, त्या फळांचं त्याला उपभोग घ्यायचा आहे. आणि जो कोणी तमोगुणीमध्ये आहे, जो अज्ञानामध्ये आहे, काय करतो आहे आपण, काय चांगलं आहे, काय वाईट आहे किंवा कुठल्याच गोष्टीचं काही फरक करू शकत नाही आणि स्वतःच्याच वलयामध्ये असतो. जेव्हा अशा लोकांचा मृत्यू होतो तेव्हा ते कुठेतरी पशुयोनीमध्ये जन्माले जातात. कारण ज्या इच्छा, आकांक्षा मनामध्ये ठेवल्या जातात, कारण ज्या तमोगुणामध्ये ज्ञानच नाहीये त्या गोष्टीचं, मग कुठल्या गोष्टीला आपण कसं खातोय, काय विचार करतो आहे याचं कशाचंच भान नसतं आणि त्याप्रमाणेच पुढच्या जन्माला मग अ, आमंत्रण दिलं जातं. अशा प्रकारे ती व्यक्ती मग त्या खालच्या योनीमध्ये, पशुयोनीमध्ये जन्म घेते. कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखम अज्ञानं तमसः फलम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु कुठे गेलं? रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचं फळ दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचं फळ म्हणजे मूर्खपणा आहे. मग ज्या देवळाची आपल्याला उपमा दिलेली आहे पुण्यकर्म, कुठेतरी सात्विक गुणाला हे फळ शुद्ध असतं, चांगल्या स्वरूपाचं असतं. मग ज्या झोपडपट्टी रजोगुणाचं कुठेतरी लालसा, वासना याचं कुठेतरी दुःखामध्येच मग ते सुरुवात होते हो अमृतापासून, पण विषामध्येच त्याचं कुठेतरी शेवट असतो. आणि मग नंतर हा जो तमोमनुष्य असतो त्याची विषापासून सुरुवात आणि विषातच शेवट असतो. कारण कुठे जातोय बघा, त्या जिन्याला ना शेवट, कुठे जाणार आहे, कुठे संपणार आहे काहीच माहिती नसतं, अज्ञान आहे सगळं. आणि असा हा तमोगुणी मनुष्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझं गेलं माऊली. गेलं परत. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, आलं. रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह, अज्ञान आणि उत्पन्न होते. आलं का? हो. मग वास्तविक ज्ञान होतं जे ज्ञान मिळतं सात्विक गुणामध्ये. रजोगुणामध्ये वासना, लोभ, मोह, माया या सगळ्या गोष्टीत अडकलाय. तमोगुण हा प्रमाद, मोह, मग त्याचा कुठेतरी कुठेतरी म्हणतो ना आपण कळस, म्हणजे तमोगुण म्हणजे की त्या प्रमादामध्ये निद्रा, आळस, स्वतःला पूर्णपणे त्याच्यातच झोकून द्यायचं, या सगळ्या गोष्टीमध्ये उत्पन्न होतो. अशा या भावना दिल्या आहेत बघा. सत्वगुणी मनुष्याचा चेहरा निर्मळ आहे अतिशय. रजोगुणी कुठेतरी येस मला हे मिळवायचंय, मला हे करायचंय, आणि तमोगुणी बघा काहीतरी असा भयंकर विकृत चेहरा दिसतोय असा काहीतरी त्याचा. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्च लोकांमध्ये जातात, उच्चतर लोकांमध्ये जातात. तमोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरलोकात अधपतन होते. हरे कृष्ण माताजी. नरक लोकात बघा. मग सत्वगुणी उच्च स्तर जे आपण म्हटलं की पृथ्वीच्या वरच्या सगळ्या ग्रहांमध्ये, मग जे मृत्यू लोकामध्ये येतात ते रजोगुणी पुन्हा पृथ्वीवर वास करतात आणि तमोगुणी लोक हे पशुयोनीमध्ये जन्म घेतात. ज्या गोलोक वृंदावनाचा चार्ट पण मी दिला आणि मग कशा प्रकारे बघा, ही पृथ्वी आहे, त्याच्या खालचे हे अतल, वितल, सुतल, ततल, महाकाल, रसतल आणि पाताळ असे हे ग्रह जिथे पशुयोनी आहे आणि जिथे तमोगुणी आत्मा हा इथे जातो. आणि मग कशा प्रकारे वरचे जे आहेत भुवर लोक, स्वर्ग लोक, महालोक, जनलोक हे सगळे आणि त्याच्या पलीकडे गोलोक वृंदावन आहे. आणि म्हणून मग या सगळ्यामध्ये जे मृत्यू लोकामध्ये येतात ते रजोगुणी, जे मिडल हे जे पृथ्वी लोक आहे, इथे जाणारे हे पुण्य सात्विक लोक आणि इथे येणारे हे राजसिक तमोगुणी तामसिक गुण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्माचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. बघा, मग हा जो बद्ध झालेला आत्मा आहे, हा बद्ध आत्मा जर त्याने आध्यात्मिक ज्ञान घेतलं आणि त्याने जर योग्य रीतीने पाहिलं की कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही, की जे काही आपण करतो आहे, मग हे जे मायेने नियंत्रित केलं जात आहे आणि या त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा करता सगळं करतो आहे, परंतु या त्रिगुणांच्या पलीकडे सत्व, रज आणि तम या गुणांच्या पलीकडे असणारा जो परमपुरुष भगवंत आहे, जो मायेला नियंत्रण करतो आहे, त्या परमपुरुषाला जर जाणलं तर निश्चितच तो भगवंतांच्या आध्यात्मिक स्वभावाची प्राप्ती करू शकतो. की हा आत्मा या गुणांनी बद्ध होतोय, मला कुठेतरी ह्याच्या पलीकडे जायचंय. मग काय व्हायचंय? गुणातीत म्हणजे काय करायचंय? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणाच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखापासून मुक्त होऊन या जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. की ज्यांनी हे जाणलेलं आहे, देहधारी भावना नाही तर त्या त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन आत्मसाक्षात्कारी भावना आपल्याला जाणायची, तो निश्चितच या दुःखालयामधनं मुक्त होतो. मग हे ज्ञान कोणाकडनं घ्यायचंय? हे ज्ञान देणारे कोण आहेत? हे ज्ञान देणारे, हे ज्ञान असंच नाही मिळणार त्रिगुणांचं किंवा हा बद्ध होणार आहे जीव, हे ज्ञान कुणाकडनं तर एका उत्तम गुरुकडून हे मार्गदर्शन मिळतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणाच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणाने ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणाच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं जसं स्थिताधीर मुनीबद्दल अर्जुनाने विचारलं की ही व्यक्ती कशी चालते, कशी बोलते, कशी राहते, कशी बसते, काय खाते, त्याच प्रकारे मग या त्रिगुणांच्या अतीत जाणारा ही व्यक्ती ही कशी वागते आणि त्याचं आचरण कसं आहे, प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा तो जाऊ शकतो, कुठल्या प्रकारची लक्षणं आहेत, तर ही नारद मुनी आहेत. अकर्मी नारद मुनी. मग ज्या नारद मुनींना मी म्हटलं की ज्या दक्षाचा शाप मिळालेला होता, की ज्या दक्षाच्या, मग ब्रह्माची मुलं आहेत दक्ष आणि शिवांनी संन्यास घेतला होता तेव्हा, पण ब्रह्मानी दक्षाला जेव्हा सांगितलं की तू पुत्रप्राप्ती करायची आहेस आणि तुझ्याकडे संतती निर्मितीचं त्यांनी सांगितलं होतं, तेव्हा ते 10,000 पुत्रांची मुलांना जन्म देतात आणि त्यांना सगळ्यांना कुठेतरी संसारामध्ये अडकवण्याच्या आधी आणि कुठेतरी गृहस्थाश्रमामध्ये जाण्याच्या आधी नारद मुनींचं जेव्हा आशीर्वाद घ्यायला सांगतात, तेव्हा नारद मुनींकडे आल्यानंतर नारद मुनी त्यांना भगवंतांविषयी ज्ञान देतात, संन्यासाविषयी ज्ञान देतात, या जीवनाचं ध्येय काय आहे या सगळ्या विषयी त्यांना ज्ञान देतात. हे सगळं ज्ञान घेतल्यानंतर ते 10,000 पुत्र स्वतः संन्यास घेतात की भगवंतांना जाणायचंय. तसंच त्या 5,000 अजून 5,000 पुत्रांना जन्म दिल्यानंतर त्यांची ही स्थिती की ते आपल्या मोठ्या भावंडांचंच अनुकरण करतात. या सगळ्या गोष्टींनी दक्ष कुठेतरी खूप चिडतो आणि नारद मुनींना म्हणतो की हे तुम्ही काय करताय? कुठेतरी माझा वंश तुम्ही पुढे जाऊ देत नाहीये. तुम्हाला मी शाप देतो की तुमच्या डोक्यावरती छप्पर नसेल, तुम्हाला राहायला अशी एक जागा नसेल, तुम्ही सतत प्रवास करत राहाल. त्याचप्रमाणे हा शाप नारदांनी ते नारद मुनी होते हो, त्या शापाला निश्चितच अव्हेरू शकले असते. परंतु त्यांनी तसं न करता तो शाप त्यांनी घेतला आणि तो शापाचं वरदान म्हणून घेतला आणि ते तिन्ही लोकांमध्ये नारायण, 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 नारायण ज्या भगवंतांविषयी सांगत आणि जी भगवंतांविषयी सर्व माहिती देत आणि त्यांनी भगवंत नामाद्वारे सगळी कृष्ण भावना सगळीकडे निर्माण करण्याचा जो पण केलेला आहे, असं हे कुठेतरी मिळालेल्या त्या वराला म्हणजे मिळालेल्या शापाचं कुठेतरी वरदान म्हणून स्वीकारले. प्रभुपाद म्हणतात की तेच आम्हाला कुठेतरी आलेलं आहे हो. गुरु परंपरेतून ते आमच्याकडे सुद्धा आलेलं आहे. कारण ते जे सत्य इतकं उघड आहे की प्रभुपाद वयाच्या 70व्या वर्षी सुद्धा प्रवास करतायत हो. मग अशा प्रकारे डोक्यावर छप्पर नाही आणि मग एकमेक इकडून तिकडे प्रवास करता आहे, असं प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्यात लिहिलंय. मग कशी आहे ही अकर्मी व्यक्ती? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह याची उपस्थिती असताना त्याचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्याची आकांक्षा करीत नाही,
जो त्रिगुणाच्या प्रभावामध्येही अविचल आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुण सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो. जो आसक्ती स्थित आहे आणि दुःखाला सारखे मानतो, तो माती, दगड, सोन्याकडे समदृष्टीने पाहतो. तो प्रिय आणि अप्रिय यांच्यामध्ये समान राखतो. तो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याच्याकडे समभावनेने पाहतो. जे मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वागणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले आहे. हरे कृष्ण. बघा की जो सत्व, रज आणि तम याच्या पलीकडे आहे, तो जीव ज्याने या सगळ्याचा स्वीकार, मग कुठल्याही बंधनात अडकायचं नाहीये, कुठल्याही गोष्टीची आसक्ती नाहीये, मोह नाहीये, द्वेष करत नाहीये, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतोय, केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य, की ते सक्रिय आहेत परंतु त्याच्या आहारी जात नाहीये कुठेही, जो आत्मस्थित आहे, सुखदुःखाला सारखं मानतोय, एका दगडाला आणि सोन्याच्या तुकड्यालाही तितकंच समभावाने बघतोय, कारण ती जी आसक्तीच गेलेली आहे, तो मोह नाहीये. आणि जो धीर गंभीर आहे, जो निंदा, स्तुती या सगळ्याकडे समान, मान, अपमान या सगळ्यामध्ये स्वतःला इतकं समतोलित राखतो आहे, ज्याने भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्याला गुणातीत म्हटलेलं आहे. मांचयो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः या भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणाच्या पलीकडे जातो आणि ब्रह्म स्तराप्रत उत्पन्न होतो, उन्नत होतो. उत्पन्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा परिस्थितीमध्ये एकनिष्ठ होऊन पूर्णतः भक्तीमध्ये, मग भगवंतांच्या भक्तीमध्ये ज्याने स्वतःला संलग्न केलेला आहे, म्हणून तो भक्तीचा मार्ग, की भगवंतांच्या दृढ भक्तीमध्ये जो संलग्न होतोय, तो निश्चितच या त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत, ज्या ब्रह्माविषयी आपण जाणलेला आहे तशा या परब्रह्माचा स्वभाव प्राप्त करू शकतो आणि त्याप्रत उन्नत होऊ शकतो, कारण तो स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती मार्गस्थ करतो आहे. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा की अशा जे कशा प्रकारे त्या ज्योतीला कुठेतरी आधार दिला जातो, अशा या ब्रह्मज्योतीचा, परब्रह्म हा निश्चितच आधार आहे. परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्ययी, शाश्वत, निर्विशेष, मग ज्या अध्यात्माचं, ज्या आत्म्याचं हे जे वर्णन केलेलं आहे, अशा या ब्रह्मज्योतीचा मी निश्चितच आधार आहे. कारण ज्यांनी हे जाणलेलं आहे की या त्रिगुणामध्ये मी कुठेतरी बद्ध होतो आहे आणि म्हणूनच मला या त्रिगुणांच्या पलीकडे जायचं आहे, अशा गोष्टीला निश्चितच भगवंतांचा आधार आहे. इति चतुर्दशोऽध्याय समाप्तः. अशा या आपण सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी कशा प्रकारे आत्मबद्ध होतो आहे, मग या 3 गुणांची काय कृती आहे, काय वैशिष्ट्य आहे, पुढे जाऊन अजून पण आपण 16व्या 17व्या अध्यायामध्ये याच्याविषयी जाणणार आहोत, जेव्हा दैवासुर विभाग योग जाणणार आहोत, दैवासुर संपद विभाग योग. आणि मग या सगळ्या गुणांना जाणून पण या गुणांच्या पलीकडे जायचं आहे, ज्यांना या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या भौतिक जगामध्ये परतायचं नाहीये, ते कुठेतरी स्वतःला त्या गुणातीत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचं ते वर्णन दिलेलं आहे. आता मी तुमच्या संमतीने विचारते, कारण अजून एक अर्धा तास ते 40 मिनिटं तरी लागतील, तर तुमची इच्छा आहे 5 वाजेपर्यंत थांबण्याची, कारण 5वा अध्याय हा छोटा आहे, परंतु इच्छा असेल तर मी सुरू करेन, कारण ऑलरेडी मी सुरुवात थोडीशी बोलले काही गोष्टींविषयी, जे मी खरोखर स्वतःला कंट्रोल करत असते, पण काही गोष्टी तुमच्यापर्यंत येणं आवश्यक असतं,
म्हणून मी ती बोलते. तर मला तुम्ही सगळ्यांनी चॅटमध्ये सांगा की तुम्हाला 15वा अध्याय हवा आहे का आज, का उद्या घेऊया आपण? मला तुमच्या अभिप्रायावर मी ठेवीन. मी तुमच्यासाठी हवाय तुम्हाला? ओके, ग्रेट. आजच घ्या. ग्रेट, ग्रेट. ठीक आहे. म्हणजे सगळ्यांना तेवढा वेळ. धन्यवाद, धन्यवाद. खूप छान, खूप छान. सो मी 15व्या अध्यायाला सुरुवात करतेय. मी खूप वेळ दौडत नाही. 15वा अध्याय आपला रेडी आहे आणि तो आपण शेअर करते मी. तर असा हा पुरुषोत्तम योग, मग जो माताजींनी आधीच पठण केलेला आहे त्याविषयी, अशा या पुरुषोत्तम योगाला मग ज्या ब्रह्मविषयी आपण जाणलं, ज्या त्रिगुणांना आपण जाणलं आणि मग या सगळ्याच्या पलीकडे गुणातीत होऊन जो परमेश्वराला जाणतोय, ज्या परब्रह्माला जाणतो आहे, तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येत नाही. मग या पुरुषोत्तमाला जाणायचंय. हा पुरुषोत्तम योग म्हणजे या परिपूर्ण अशा उत्तम अशा पुरुषांना, आपल्याला परिपूर्ण अशा परम कारण असलेल्या तत्वाला जाणायचंय. श्री श्री राधा गोविंद यांना पुन्हा आपण साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा प्रणाम. आणि या 14व्या अध्यायामध्ये आपण अशा प्रकारे मग 3 गुणांविषयी जाणलेलं आहे आणि गुणातीत कोण होऊ शकतो, आणि ज्यांनी हे गुणातीत होणं जाणलेलं आहे त्या ब्रह्मज्योतीला निश्चितच आधार आहे. या ब्रह्मज्योतीचा परब्रह्म, परमात्मा, भगवंत, परब्रह्म, परमात्मा हा आधार आहे. आणि मग तो या बद्ध जगामध्ये बंदिस्त होत नाही. आणि मग हे कसं करायचंय, कसं साधायचंय? मग या भौतिक जगापासून अलिप्त होणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. मसंग शस्त्रेण दृढेन चित्वा, की मग या भौतिक जगापासून अलिप्तता घ्यायची आहे, म्हणजे कशी घ्यायची आणि काय करायचंय? मग ते स्थलांतर जाणायचंय. कृष्ण काय जपतोय आपल्याला, कृष्ण कशा प्रकारे आधार देतोय, कुठल्या गोष्टींची काळजी घेतोय, कुठल्या गोष्टींमध्ये त्याचं उत्पत्ती आपली कृष्णापासून कशी आहे, आणि काय काय गोष्टींमध्ये वेदैश्य सर्वै रहमेव वेद्यो. आणि मग ज्या वेदांत सूत्रामध्ये अच्युत आणि च्युत, क्षर आणि अक्षर या सगळ्याच्या पलीकडे जी पराशक्ती आहे आणि जिथे परमेश्वराचं, जिथे पुरुषोत्तमाचं वास्तव्य आहे, त्या पुरुषोत्तमांना आज आपण जाणणार आहोत या पुरुषोत्तम योगातून. मग खूप सुंदर असा हा अध्याय आहे, 15वा अध्याय, जिथे पुरुषोत्तमांचं सगळं वर्णन आहे आणि पुरुषोत्तमाला आपल्याला जाणायचं. 15.1 श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आले नाही ना? नाही आलं अजून? तुमच्या नेटचाच इश्यू आहे माताजी. श्री भगवान हो, म्हणाले, चाललंय. असा एक शाश्वत, हरकत नाही माताजी, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे. तुम्हीच म्यूट केलंय तिकडे. म्यूट झालाय तुम्ही माताजी? हो, इथे त्यांनी दिलंय म्यूट केलं म्हणून. एक आणि सेकंड हा माताजी. स्लाइड पण नाही आली. ओ अच्छा अच्छा अच्छा, सॉरी सॉरी सॉरी, एक मिनिट हा. 15ची स्लाइड तुम्ही अजून सुरूच नाही केली ना? ओके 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 ओके, नाही दिसत आहे. ठीक आहे ठीक आहे, आलं लक्षात माझ्या. हा. येस माताजी, आता मला सांगा हा, तुम्ही दिसलीये का? आता दिसली? नाही, अजून ते येतंय ना? हा, दिसली आता. दिसली? ओके, सॉरी, सगळ्यांना क्षमस्व. मला हरे असं वाटलं की 14वा. हरे कृष्ण हरे कृष्ण. वाचा माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे की ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे, आणि याची पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग खूप सुंदर असं वर्णन दिलेलं आहे. ऊर्ध्व मूल मध शाखम, मग ज्याची मुळं कुठेतरी वरती आहेत आणि ज्याच्या शाखा खाली पसरलेल्या आहेत, असा वृक्ष आपण कुठे बघतो? जनरली आपली मुळं खाली असतात हो. मग जो वटवृक्ष आहे, या वटवृक्षाचं प्रतिबिंब आणि एक शाश्वत वटवृक्ष जो आहे, वडाचा वृक्ष, त्याला कुठेतरी आध्यात्मिक महात्म्य आहे. त्याच्या शाखा, त्याची पानं ही वैदिक मंत्र आहेत, त्याच्या शाखा खाली आहेत आणि ज्याचं मूळ वर आहे, असा वृक्ष कुठे दिसतोय मग आपल्याला? असा वृक्ष आपल्याला दिसतो आहे. तर हा जो वृक्ष आहे,
हा वृक्ष आपल्याला मुळं वरती दिसतायत आणि सगळ्या ज्या शाखा आहेत, ज्या आपल्याला ब्रांचेस नेहमी वरती दिसत असतात, की वृक्ष असा वरती वाढतो हो. जो वटवृक्ष नॉर्मल सांगितलाय तो वरती वाढतो. पण मग असा वृक्ष कुठे दिसू शकेल हो तुम्हाला? सांगा बरं मला चॅटमध्ये. असा फक्त वंशवृक्ष दिसतो. वंशवृक्ष आहे आणि मग असं हा. अजून कशा प्रकारे दिसू शकतं? मुळं वरती आहेत आणि शाखा खाली आहे. असं नाही होत. सांगा कोणाला कळतंय का? इतर भक्तांनी सांगावं प्रयत्न करून. भगवंतांकडे, पण कशा प्रकारे? तो प्रकृतीमध्येच आहे या. कशा प्रकारे त्याचं वर्णन केलं आहे? हरकत नाही. खूप चांगला प्रयत्न आहे आणि म्हणूनच जसं माताजींनी सांगितलं, की मग ती वेल असते ती खाली कुठेतरी जात असते. वंशवेल खाली तो एक भाग झाला. पण इथे आपण आहोत या आध्यात्मिक आणि भौतिक जगतामध्ये आणि म्हणून मग हा जो वृक्ष आहे, हा वृक्ष हा वटवृक्षाचं प्रतिबिंब आहे. आणि हे प्रतिबिंब म्हणजे कुठल्याही पाण्याच्या जागी म्हणजे एखाद्या तलावा ठिकाणी, एका नदी ठिकाणी जेव्हा तो वृक्ष उभा आहे, तेव्हा त्याचं जे प्रतिबिंब दिसत आहे, त्या प्रतिबिंबामध्ये तुम्हाला ती मुळं खाली दिसतायत आणि मुळं वरती दिसतायत आणि शाखा खाली पसरलेल्या आहेत. कारण जो वटवृक्ष मूळ आहे तो शाश्वत आहे. जो मूळ आहे तो आध्यात्मिक वृक्ष आहे आणि ज्याचं प्रतिबिंब आहे तो भौतिक वृक्ष आहे. हे जाण्याचा प्रयत्न करा. हा वृक्ष दुसरा तिसरा कुठला नसून हा भौतिक वृक्ष आहे आणि त्याची खतपाणी कशाचं घातलं जातंय त्याला तर त्रिगुणांचं. आणि हे रिफ्लेक्शन कसलं आहे तर कुठेतरी त्या इच्छांमुळे आहे आणि यात जसं जसं खऱ्या झाडाला कसं खत पाणी घातलं जसं तसं हे खत पाणी हे त्रिगुणांचं खत पाणी आणि मग या शाखा कुठेतरी ज्या पसरलेल्या आहेत या कुठेतरी खालच्या योनीमध्ये मग सुरुवात कुठेतरी पृथ्वी योनी नंतर कुठेतरी नरक योनी बघा आपण बघतोय मग या पशु योनीमध्ये कुठेतरी जन्म मिळतोय कशा प्रकारे वरचं जे आहे ते कुठेतरी ब्रह्म म्हणजे या स्वर्गलोकामध्ये जाते आणि त्याच्याही पलीकडे जे आहे हे भगवंतांचं धाम आहे हे गोलोक वृंदावन जिथे पुरुषोत्तमांचा वास आहे हे अतिशय पलीकडे मग या पराशक्तीच्या मग या पराशक्तीचा जो आध्यात्मिक भाग आहे जे भगवंत ज्याचे निर्माते आहेत त्यांचं ते गोलोक धाम आहे. परंतु हा जो आध्यात्मिक वृक्ष आपण बघतो आहोत तो एक शाश्वत वटवृक्ष आहे आणि मग त्याची पानं वैदिक मंत्र आहेत शाखा पसरलेल्या आहेत पण हा जो भौतिक वृक्ष ज्याचं प्रतिबिंब त्याच्यामुळे मनुष्य एका ब्रांच वरून दुसऱ्या ब्रांचवर हॉपिंग मन आहे हो हे उड्या मारतंय आणि म्हणून त्या इच्छांमुळे कुठेतरी जन्म पण घेतले जात आहेत म्हणून त्या खालच्या योनीमध्ये पर्यंत आपण इथे बघितलं की मग कुठेतरी सगळ्या ज्या सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हणजे कुठेतरी सगळ्या संकल्पनाशी सगळ्या संवेदनांशी निगडीत आहे कुठल्या तरी वासनांशी बघा मनुष्य इथे कुठेतरी दुसऱ्या मनुष्याला मारतोय मग कुठेतरी शिकार करतो आहे मग स्वतःच्याच कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे इथे सकाम कर्म आहेत मग इथे कुठेतरी वासना दिसतीये या सगळ्यामध्ये अडकलेला मनुष्य मग पशु योनीमध्ये खाली जातोय मग या योनी खालती या कुठेतरी खालच्या स्तराला जाणारे आहेत जे या भौतिक जगतामध्ये जेव्हा आत्मा येतो आणि तो जेव्हा बद्ध होतोय तेव्हा त्याचे जे मृत्यूनंतर काय होतं तेव्हा निश्चितच या जन्मामध्ये त्यांना जावं लागतं. हरे कृष्ण माताजी. दिसतंय माताजी? हॅलो. हरे कृष्ण दिसतंय माताजी? हो या वृक्षांच्या बोला माताजी. हो पण या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत त्याच्या डहाळ्या इंद्रिय विषय आहेत या वृक्षांची मुळे खाली पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेलेली आहे
मग ही मुळं ज्या पारंब्या पण आपण बघतो पसरलेल्या आहेत, त्या सगळ्या खाली वरच्या मुळांच्या खालपर्यंत आलेल्या आहेत आणि या फांद्यांवरती कुठेतरी इंद्रिय विषयांशी निगडीत आहेत. आणि म्हणून मग या इच्छेने आत्मा तो एक देह टाकून दुसरा देह प्राप्त करतोय, दुसरा सोडून तिसरा देह प्राप्त करतोय. अशा प्रकारे तो उड्या मारतोय, हो, हॉपिंग करतोय त्या ब्रांचेस वरून. आणि म्हणून तो कुठेतरी सकाम कर्मामध्ये बांधला गेल्यामुळे इच्छा उत्पन्न होत आहेत, मला हे हवंय, मला ते हवंय, आणि कुठेतरी मग त्या सकाम कर्माशी निगडीत त्याचे जन्म तो धारण करतो आहे. आणि मग याचं कुठेतरी हे विश्लेषण दिलेलं आहे. याचं खतपाणी कशाने घातलं जात आहे? 3 मोड्स म्हणजे त्रिगुणांनी घातलं जात आहे. कशा प्रकारे तो एका ह्याच्यावरून अप अँड डाऊन कुठेतरी तो खाली वर करतो आहे आणि मग त्याच्या त्या इच्छांमुळे मग पानं जरी वेदिक मंत्र असली, प्रत्यक्ष शाश्वत वृक्षाची पानं ही वेदिक मंत्र आहेत, पण त्या आध्यात्मिक स्वभावाला कुठे जाणलंय? कारण त्या भौतिक जगामध्ये त्या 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 सकाम कर्मांशी कुठेतरी निगडीत आहे, म्हणून तो त्या उड्या मारतोय ब्रांचेस मरून. असं हे कुठेतरी प्रतिबिंब आहे, या आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या वृक्षाचे एक मिनिट या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता, परंतु मनुष्याने खोलवर गेलेली मुळे या वृक्षाला अर्धच आहे. या वृक्षाला पुढे काय मावली? या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले नाही, पाहिजे. पूर्ण दिसत नाहीये. ठीक आहे, हरकत नाही. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागणार नाही. ज्या परम पुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झालेला आहे, त्या परम पुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. आणि म्हणूनच या वास्तविक रूपाच्या जगतामध्ये, या प्राकृतिक जगतामध्ये या वास्तविक वृक्षाचं अनुभवणं खूप कठीण आहे. जो आध्यात्मिक वृक्ष आहे त्याला वास्तविक स्वरूपामध्ये अनुभवणं कठीण आहे, कारण त्याचा आदी अंत आणि आधार कोणीच जाणू शकत नाही. मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने, मग ज्याची मुळं, की मग जर या अनासक्ती रूपी, कारण ज्या भौतिक वृक्षाचं प्रतिबिंब सांगितलेलं आहे, त्याची मुळं जर इतकी खोलवर रोवली गेलेली असतील, तर त्या अनासक्ती रूपी त्या अंधकाराला कुठेतरी ज्ञानाच्या शस्त्राने छाटूनच टाकलं पाहिजे, हो, त्या मुळांना. तरच त्या वृक्षाला आपण, तरच त्या इच्छांपासून, त्या सकाम कर्मांपासून स्वतःला कुठेतरी वेगळं, त्यानंतर मनुष्याने. आणि म्हणून मग नुसतं ते जाळून होत नाही, हो, बीज किंवा काही, तर त्याला मुळापासूनच कापून टाकलं पाहिजे. आणि म्हणून मग या ज्ञानरूपी शस्त्राने या अज्ञानरूपी, आसक्ती रूपी अशा अंधकाराला छेदून टाकलं पाहिजे. आणि तरच तो स्वतःला गुणातीत करून त्या परम पुरुषाच्या, भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. आणि जो त्या भगवंतांच्याकडे जातो आहे तो पुन्हा त्या भौतिक जगात परत येत नाही. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. कृष्ण नाही, पूर्ण येत नाहीये. बरं, ठीक आहे. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी आणि बीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. आणि जिथे भगवंतांचं तेज हेच तिथे प्रकाश आहे. ज्या गोलोक वृंदावनामध्ये आपण बघतो की भगवंतांचं तेज, भगवंतांपासूनच, मग ज्या महाविष्णूचं तत्व आपण बघितलं, आणि या गोलोक धामामध्ये तर इतकं तेज आहे की तिथे ना इलेक्ट्रिसिटी हवी आहे, वीज हवी आहे, ना सूर्य चंद्र यांचं तेज कुठला, कारण या प्रकाश हे परमात्म्यापासूनच आहे, ज्याचा प्रकाश. तिथे या गोलोक वृंदावनामध्ये या सूर्यचंद्रांची सुद्धा गरज नाही, त्यांनी वीज प्रकाशित करत नाही. तर जे या धामाला पोहोचतात ते पुन्हा परतून त्या जगतामध्ये येत नाही. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः
मनश्चष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बद्ध दिसतंय? जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित अशा 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट हा. आणि म्हणूनच बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. मग जसं जसं म्हटलं आपण की हे सनातन अंश आहेत, अस्तित्व वेगळं आहे भगवंतांपासून. कारण जसं एखादी माता एका पुत्राला जन्म देते तेव्हा त्याचं अस्तित्व तिथे वेगळं असतं, सेपरेट होतं ते मूल त्याच्यापासून. ते चिकटलेलं असलं त्या नाळेने तरी ते अस्तित्व वेगळं असतं आईपासून. आणि म्हणूनच तसं हे अंश आपण भगवंतांचेच अंश आहोत. परंतु बद्ध जीवनामुळे या भौतिक जगाच्या बद्धतेमुळे कुठेतरी या मनासहित ते 6 इंद्रियांना कुठेतरी संघर्ष करतायत त्या इंद्रियांशी. कारण मग या भौतिक जगामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ या सगळ्या षड्रिपूंनी आणि मग हे मन कुठेतरी संघर्ष करताय. कारण कुठेतरी कासावीस होतोय जीव, कुठेतरी गुदमरला जातोय. कारण ही ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय मग काय केलं पाहिजे, काय योग्य, काय वाईट आणि कशा प्रकारे या गोष्टींना जुगारलं जातं, कशा प्रकारे या गोष्टींना फेस केलं जातंय. आणि म्हणूनच त्याचा कुठेतरी या बद्ध जीवाला, या बद्ध जगातील जीवाला जरी तो भगवंतांचा अंश असला तरी या गोष्टींना त्याला सामोरं जावं लागतंय आणि तो संघर्ष करायला लागतोय. जसा त्या इलेक्ट्रिकच्या ठिणग्या आपल्याला दिसतायत ना, तशा प्रकारे याचं वर्णन केलेलं आहे. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धनिवाशयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून त्या इच्छांनी बघा की कशा प्रकारे वायू आपल्या बरोबर. मग तुम्ही जाताय तेव्हा तुम्हाला रस्त्याने जाताना कुठेतरी गुलाबाचा सुगंध येतो आणि त्या सुगंधांवरून आपल्याला कळतं की कुठेतरी पुढे गुलाबाची बाग आहे. तो सुगंध दरवळत त्या गुलाबाच्या बागेपाशी आपण येतो. आणि मग गुलाबाच्या बागेपासून जेव्हा पुढे जातो तेव्हा तो जो दरवळ असतो, तो जो गुलाबाच्या फुलांचा दरवळ असतो आणि तो गंध असतो, तो कुठेतरी हळूहळू नाहीसा होत जातो. मग पुढे काही कंपन्यांचे गॅस असतात किंवा काही कचरा कुंड्या पडलेल्या असतात. मग त्याचा वास तो वारा घेतो आणि असा या वायू बरोबर तो गंध पसरला जातो. त्याचप्रमाणे हा देहधारी जीव जो आहे, भौतिक जगतातील जीव, हा संकल्पना बघा, त्या मनाशी दडलेल्या संकल्पना, मग एक देह टाकून दुसरा देह जेव्हा स्वीकारतो तेव्हा त्या संकल्पना, मग आधीच्या जगतामध्ये कुत्रा असेल तर कुत्र्याशी जगलेल्या त्या भॉ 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 भॉ, पण पुढे जाऊन जेव्हा मांजरीचा जन्म येतो तेव्हा त्याला म्याव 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 करायचंय. अशा प्रकारे तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरं धारण करण्याकरता पहिल्या त्या देहाचा त्याग करतो. पण त्या ज्या संकल्पना असतात त्या कुठेतरी एका देहातून दुसऱ्या देहात नेल्या जातात. परंतु त्या संकल्पनांमध्ये सुद्धा ते बदल अशा रीतीने एक प्रकारचा देह धारण करून तो पुढचा दुसऱ्या प्रकारचा देह धारण करतो आणि त्याच्याशी निगडीत ज्या संकल्पना असतात त्या संकल्पना त्याच्यामध्ये तयार होतात. अशा प्रकारे मग त्या वायू बरोबरचं जे उदाहरण दिलं त्याचप्रमाणे हा देह दुसऱ्या संकल्पना घेऊन मग कशा प्रकारे त्या कर्मबंधनातून त्या संकल्पना आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे दुसरा जीव तिथे आलेला आहे, अशी ही संकल्पना आहे. मनाशी निगडीत या भावना आहेत बघा. अशा प्रकारे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी
केंद्रित झालेली, केंद्रित काय असं काय होतंय आज? ते मला वाटतं नेटचाच इश्यू आहे माताजी. मनाशी केंद्रित झालेली नेत्र, जिव्हा, नाक, स्पर्श आणि इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. ज्या मनाशी निगडीत भावना असतात त्या मनाशी, अंतर्मनाशी निगडीत, त्याप्रमाणे त्या इंद्रियांची प्राप्ती होते आणि तो एका विशिष्ट इंद्रिय विषयांचा समूह होतो आणि त्याचा उपभोग घेतो. जसं कुत्र्याचं, मांजरीचं, अनेक इतर प्राण्यांचं उदाहरण दिलं आहे, त्याप्रमाणे तो समूहाशी संलग्न होतो आणि त्या इंद्रिय विषयांचा उपभोग घेतो. उत्क्रामंतम स्थितम वापि भुञ्जानं वा गुणात्मितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण माताजी. दिसतंय आता? नाही आलं. अजून नाही आलं. जीव आपल्या हम्म. देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. मग त्या बद्धतेमुळे, कुठेतरी त्या इच्छांमुळे, त्या वासनेमुळे, त्या कर्म बंधनात आपण अडकतो आहे, हे मूर्ख जीव जाणू शकत नाही, कारण ते ज्ञानच नसतं त्याच्याकडे. जसं हा जो ड्रायव्हिंग करणारा माणूस आहे, ज्याची गाडी आहे, ती गाडी बंद पडल्यानंतर तो उघडून निष्फळपणे, ज्याचा उपयोग पण होणार नाहीये असा त्याचा वेळ आणि एनर्जी वाया घालवतो. परंतु तेच गॅरेजमध्ये नेल्यानंतर ज्याला त्या ज्ञानाचे चक्षु आहेत, तो निश्चितच त्या गाडीला रिपेअर करून त्या मालकाला परत देणार. आणि म्हणून हे मूर्ख लोक मात्र, जसा तो वरचा मनुष्य तो मूर्ख म्हटलंय, तो जाणू शकत नाही, परंतु ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत तो पुन्हा त्या भौतिक बंधनात अडकत नाही, तो सर्व काही पाहू शकतो. असा कोण व्यक्ती आहे की ज्यांना ज्ञानाचे चक्षु आहेत? मग जे प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचं मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचे तेजही माझ्यापासूनच उत्सर्जित होते. अशा प्रकारे मग हे जे आपल्याला दिसतायत, हे चैतन्य महाप्रभू आहेत, जे अनेक गोस्वामांना हा संदेश देत आहेत. आणि असे योगीजन ज्यांना दृष्टांत झालेला आहे तेच हे ज्ञान देऊ शकतात. पण ज्यांचं मन अविकसित आहे, ते मात्र ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्नही, मग असं अविकसित मन असणारा जरी कितीही प्रयत्न केला तरीही मग काहीही निष्पन्न होत नाही. काय घडतं आहे ते हे जाणू शकत नाही, कारण ती आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती आलेली नसते, ती देहधारी जीवनामध्ये जगत असते. परंतु आत्मसाक्षात्कार झालेली व्यक्ती दृष्टांत देऊन आपल्या शिष्यांनाही तेच मार्गदर्शन करू शकते, जे त्यांना मुक्तीच्या मार्गावरती आणतं. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज हे भगवंतांमध्ये आहे. ज्या चैतन्य महाप्रभूंना आपण तेजोमय बघतो आहोत आणि ते या गोस्वामी चैतन्य महाप्रभूंकडून हे तेज उत्सर्जित आणि मग ते ज्ञानाचं तेज हे त्यांच्या गोस्वामींपर्यंत, आणि कशा प्रकारे ज्ञानाचे चक्षु उघडून ते त्यांना ज्ञान देत असतात. चंद्र आणि सूर्याचं तेज पण भगवंतांपासूनच उत्सर्जित होतं. हे जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की गामाविश्यच भूतानी धारयाम्यहमोजसा उष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक. हरे कृष्ण माताजी. दिसतंय? हरे कृष्ण. पूर्ण येत नाहीये. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे नाही येत नाही. ठीक आहे. मग प्रत्येक ग्रहलोकात महाविष्णूचं जे तत्व मी म्हटलं की ते प्रवेश करतात, मग एवढ्या मोठ्या ग्रहांना अवकाशामध्ये त्या स्थितीत ठेवणं काय सोपं आहे का हो? एखादी कलिंगड जड घेतलं आणि खाली टाकलं तर ते निश्चितच खाली जाऊन फुटणार आहे, परंतु भगवंतांच्या या शक्ती, आणि म्हणूनच भगवंतांच्या या शक्तीद्वारे ते
अवकाशामध्ये स्थिर राहू शकतात. कशा प्रकारे स्थिर राहू शकतात? जेव्हा भगवंतांचं तत्व त्यांच्यामध्ये, की जेव्हा चंद्रामध्ये वनस्पतीचा रस म्हणून ते जीवन रसांचा पुरवठा केला जातो, त्यावेळेला अशा प्रकारे या शक्तीद्वारे भगवंत स्थित राहतात. मग भगवंत कुठे? जठराग्नीचं सुद्धा नियमन करतायत. ज्या जठराग्नीमध्ये भगवंत प्रत्यक्ष उपस्थित आहेत. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पंचाम्यन्नं चतुर्विधम. हरे कृष्ण माताजी. नाही, काही माझ्याकडे दिसत येत आहे? नाही. बरं. सर्व प्राणी मात्रांच्या देहांमधील पाहते, प्रयत्न जठराग्नी करते. मी आहे. हरकत नाही. आणि 4 प्रकारच्या अन्नाचं पचन करण्याकरता मी प्राण आणि अपान वायूशी, मग जे चावायचंय, गिळायचंय, चोखायचंय, प्यायचंय, अशी 4 प्रकारच्या अन्नाचं सेवन करण्यासाठी निश्चितच या सर्वाचा उपयोग केला जातो. आणि सर्व प्राणीमात्रांच्या देहातील जठराग्नी हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. ज्या जठराग्नीला ते समतोलित ठेवतायत अन्नाचं पचन करण्यासाठी. प्राण आपान ब्रह्मांड वायूंशी ते संलग्न होत आहेत. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं कोमलं च वेदैश्चरः त्रिवेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव च. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदाद्वारे जाणण्या योग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकल्पक आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलात त्यांनी सांगितलंय मग भगवंत कुठे स्थित आहेत आणि त्यांच्यापासून काय, जसं ते जठराग्नीला नियंत्रित करतायत त्याचप्रमाणे मग ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेले आहेत आणि त्यांच्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होत आहेत. मग याचा पुढे उल्लेख आपल्याला बघायचा आहे परमात्म्यापासूनच. मग ज्या ब्रेन मध्ये ज्या पुढे दक्षाचाच एक यज्ञ चालू असताना जी घटना घडली आहे ती याच्याशी निगडित आहे, तेव्हा मी निश्चित याचा उल्लेख करेन. आणि जे वेदांताचा संकलक आहे, ज्या भगवंत, जे वेदांचा अंत, ज्या वेदांना अभ्यास करून भगवंतांना जाणलं नाही तर मग काय त्या वेदांचा अभ्यास केलेला आहे, असा वेदांतांचा संकलक ते आहेत आणि त्याचा ज्ञाताही तेच आहे. आणि म्हणून या वेदांत सूत्रामध्ये हे सांगितलेलं आहे की च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतातील सर्व जीव च्युत आहेत, जे क्षर आहेत, आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीव हे अच्युत म्हटलेले आहेत, जे कुठल्याही प्रकारे ढळत नाहीत, कुठल्याही प्रकारे त्या आध्यात्मिक मार्गापासून ढळत नाहीत. ते सकाम कर्मामध्ये अडकलेले नसतात आणि ते कुठेतरी या आत्म्याशी निगडीत आणि मग इतकी संलग्नता असते आणि ते हे दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. बघा की ज्या त्रिलोकामध्ये भगवंतांनी प्रवेश करून त्यांचं पालन पोषण सुद्धा भगवंत करत आहेत, असे अव्ययी भगवंत आहेत ज्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे आणि परमपुरुष हे भगवंत आहेत, परमात्मा आहे. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत आहे. दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदामध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. अशा या च्युत आणि अच्युत, जो भौतिक जगतातील जीव आहे तो च्युत आहे, फॉलिएबल, त्याला कुठेतरी अजून आध्यात्मिक ज्ञान घ्यायचंय. आणि अच्युत म्हणजे जो भगवंतांचं जे अच्युत आहे, की जे भगवंतांशी निगडीत आहे, आध्यात्मिक स्वरूप आहे त्यांचं आणि ते कुठल्याही प्रकारे ढळत नाहीत. आणि अशा अच्युत यांच्याशी अतीत, दिव्य आणि याच्या पलीकडे मग या च्युत आणि अच्युत याच्याही पलीकडे जी पराशक्तीचा जे भाग आहे, जे प्रत्यक्ष भगवंत गोलोक वृंदावनामध्ये आहे,
असे हे वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून जाणले जात आहेत. परम तत्व, परम कारण, पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणले जातात. ज्यांना देवही ज्यांची आळवणी करतायत, ज्या भागवतामध्ये भगवंतांची स्तुती केलेली आहे आणि हे देवही भगवंतांच्या खूप निकट आहेत, कुठेतरी त्यांचं या प्रलयामध्ये भगवंतांची ते आतुरतेने वाट बघता आहे. जे ब्रह्माजी भगवंतांची स्तुती करता आहेत, जे नारद मुनी, जे शिवा सुद्धा भगवंतांची स्तुती करता आहेत, हे बघून भगवंत प्रसन्न झालेले आहे. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणतो तो गेलं काय जो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. ज्याच्या मनामध्ये संशय नाहीये, ज्या पुरुषोत्तमांना, ज्या परमात्म्याला, ज्या परम कारणाला, भगवंतांना ज्यांनी जाणलेला आहे तो सर्वज्ञ होय. जो या कर्म बंधनांमध्ये अडकत नाहीये, जो भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न आहे, तोच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा आहे. हे खूप अतिशय कॉन्फिडेन्शियल आणि हे परम गुह्य गाभा असलेलं ज्ञान आहे, जे मी तुला आता प्रकट केलेलं आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे स्थित होतो. बघा, ज्या वैदिक ही जी बृहन्नला म्हणून झालेली अर्जुन ज्या अज्ञातवासामध्ये, तेव्हाच हे संवाद दिसतायत आणि तेव्हा भगवंत सांगतायत अर्जुनाला की हे निष्पाप अर्जुना, वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा मी तुला दिलाय, जिथे सत्व रज गुण आणि मग या सत्व रज तम यांच्या गुणातीत होण्यासाठी त्या भौतिक झाडाला तू कापून टाकलं पाहिजेस, मुळापासून छाटून टाकलं पाहिजेस, तरच तू त्या इंद्रिय विषयांपासून कुठेतरी अनासक्ती निर्माण करू शकशील. आणि आता मी तुला प्रकट केलेल्या या सगळ्या गोष्टी जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्यांच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. हे जाणायचं आहे. इति पंचवर्षोध्याय समाप्त. हा अध्याय छोटा होता, मी पूर्ण करू शकले. तुम्हाला दोन्हीही अध्यायामध्ये काहीही प्रश्न असतील तर कृपया विचारा. मी शेअरिंग स्टॉप करते, रेकॉर्डिंग थांबवते आणि प्रश्न